ओके. मग मी करू का? ओके, आपण सुरू करूयात. ओके. 20 ऑक्टोबरच्या BMM मेडिटेशन आणि सेल्फ केअरच्या 11 AM च्या सेशनमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपल्याकडे विशेष वक्ते लाभलेले आहेत डॉक्टर अनिरुद्ध जोशी. मला आता एक वाक्य आठवतंय, मोदी आपले जे आहेत पंतप्रधान भारताचे, त्यांनी राम प्रतिष्ठा जेव्हा झाली तेव्हा त्यांच्या भाषणात पहिलं वाक्य त्यांनी असं म्हटलं होतं की कालचक्र बदल रहा है. तर जेव्हा कालचक्र बदलतं तेव्हा पर्व बदलतं तेव्हा खूप वेगवेगळ्या स्तरावर प्रगती होत असते. आणि आता मेडिकल आपल्या एन्शियंट मेडिकल सायन्स जे आहे आयुर्वेदिक शास्त्र, त्याच्यामधल्या बेसिक कन्सेप्टचा वापर करून डॉक्टर जोशींनी अगदी इनोव्हेटिव्ह असं छान एक मशीन तयार केलेलं आहे. त्याच्याबद्दलच ते आता आज बोलणार आहेत आणि अलका पण काही क्वेश्चन आन्सर्स आपण करणार आहोत. पण हे आपल्या सगळ्यांच्या हेल्थसाठी खूप मोठी एक स्टेप आहे आणि हे बदलणाऱ्या सगळ्या पर्वामध्ये हे खूप मोठं इनोव्हेशन आहे. आणि त्याचे इनोव्हेटर जे आहेत डॉक्टर जोशी, ते आज आपल्याला लाभले, ते आपलं खूप मोठं भाग्य आहे. तर अलका त्यांची ओळख करून देईल. त्याच्या आधी नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपण आपलं 5 मिनिटाचं मेडिटेशन करूयात. तर आपण मेडिटेशनमध्ये उपासना प्रकारे येतो. मेडिटेशन करताना मन शांत असावं लागतं, चित्त शुद्ध असायला लागतं. तर चित्त शुद्ध आणि शांत होण्यासाठी 2 उपाय काय? तर पहिला उपाय म्हणजे निष्काम कर्म करा आणि निष्काम उपासना करा. म्हणजे कुठलीही अटॅचमेंट, ॲव्हर्जन किंवा एक्सपेक्टेशन नसताना तुमचं काय काम असेल, स्वधर्म असेल ते करायचं. आणि उपासना करताना मग ते देवीचं स्तोत्र म्हणणं असो, ती सुद्धा निष्कामपणे करायची. तर या 2 गोष्टींनी चित्त शुद्ध व्हायला मदत होते आणि आपली आध्यात्मिक तसंच पारमार्थिक दोन्ही प्रगती चांगली व्हायला मदत होते. तर आपण आज महालक्ष्मी अष्टक म्हणणार आहोत. महालक्ष्मी शब्दामध्ये लक्ष्मी हा शब्द लक्षवरून आलेला आहे. लक्ष म्हणजे अटेन्शन, आपलं फोकस, ज्याच्यामुळे गोल आपलं जे असतं त्याच्यावर आपण फोकस करतो, कॉन्सन्ट्रेशन करतो. आणि महालक्ष्मी म्हणजे हे आदिशक्ती किंवा परब्रह्म तत्व याचं रिप्रेझेंटेशन आहे. मग त्याच्यामध्ये जी आपल्याला बेसिक जाणीव होते, मग ती 5 इंद्रियांतर्फे असोत, 5 कर्मेंद्रियांमध्ये असतो, बोलण्यात चालण्याची असो, तर ती जाणीव आणि कधी कधी नेळीव म्हणजे त्या जाणीवेचा अभाव, या दोन्हीची जी शक्ती असते ती आदिशक्ती. आणि तीच इच्छाशक्ती, कार्यशक्ती, ज्ञानशक्ती, त्रिगुणात्मिका शक्ती आणि गुणातीता म्हणजे 3 गुणांच्या पलीकडे असलेली शक्ती. तर अशा महालक्ष्मीचं हे अष्टक आहे. आणि त्याच्यामध्ये तिचे सगळे गुण वर्णन केलेले आहेत. तर ती कशी आहे? तर ती हायली कंपॅशनेट आहे. ती हायली कंपॅशनेट म्हणजे शी कॅन गिव्ह अस अ स्ट्रेंथ, शी कॅन मोटिवेट अस, शी कॅन प्रोटेक्ट अस, शी कॅन प्रोव्हाइड अस. तर अशी सगळी ती तिची स्तुती केलेली आहे, तिची आठवण केलेली आहे. तर आपण शांतपणे आता ते सगळ्यांनी ऐकूयात. तर प्लीज सिट कम्फर्टेबली. यू मे क्लोज युअर आईज इफ दॅट हेल्प्स टू बी इन युअर बॉडी. You can take 2-3 deep breaths. Breathing in, breathing out. Breathing in, bringing in awareness inside your body. Breathing out, relaxing your body. Breathing in, gathering your attention inside your body, being aware of it. Breathing out, letting go everything that you were doing till this point and you are going to do after 12:30 p.m. Breathing in, coming to your home. Breathing out, letting go any holding or stress you are having in your body and mind. आणि आपण आता पूर्ण श्रद्धेने महालक्ष्मी अष्टक या स्तोत्राची उपासना म्हणून म्हणणार आहोत. तुम्ही शांतपणे ऐका किंवा तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या साईडला म्यूट ठेवून तुम्ही म्हणू शकता. इंद्र उवाच नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासूरभयंकरी
सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोस्तुते। स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातः महालक्ष्मी नमोस्तुते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मातः महालक्ष्मी नमोस्तुते। आपण तीनदा देवी प्रणव ह्रीम या बीजमंत्राचा उच्चार करू। त्याच्यासाठी प्लीज गॅदर युअर होल अटेन्शन अँड ब्रिंग इट इन बिटवीन युअर आयब्रोज। आज्ञाचक्राच्या ठिकाणी 2 आयब्रोजच्या मध्ये तुमचं लक्ष एकत्रित करा. अँड ऑल टुगेदर वी आर गोइंग टू चॅन्ट बीजमंत्र ह्रीम देवी प्रणव फॉर 3 टाइम. सो ऑल प्लीज टेक ब्रीथ इन. ह्रीम. All together, take deep breath in. Rim. Last time, take deep breath in. Rim. Letting go of the Bij mantra, and once ready, slowly opening your eyes and connecting with the surrounding. Thank you. And now I request Alka Deshpande to introduce our today's speaker. फर्स्ट ऑफ ऑल तुमचं डॉक्टर जोशी, तुमचं पहिलं खूप खूप आभार. या आमच्या प्लॅटफॉर्मवरती रिक्वेस्ट करून तुमच्या बेसिकली खूप बिझी स्केड्युल मधनं तुम्ही आलायत माहिती आहे. आणि ही इज जॉईनिंग बेसिकली फ्रॉम इंडिया. ते पुण्याचे आहेत आणि व्हेरी यंग एंटरप्रेनर. आणि त्यांची आमची भेट ऍक्च्युली आम्ही तिघी जण, आपण सगळे BMM ला जे लोक गेले होते त्यांना कदाचित त्यांचा चेहरा फॅमिलियर असेल. अंजली, मी आणि माझ्याबरोबर सायली, आम्ही तिघी जणी BMM मध्ये. मी त्यांचं एक पॅम्पलेट आधी पाहिलं होतं, सो आय वॉज लिटल बिट क्युरियस. थोडा रिसर्च करून गेले होते, सो मला त्याच्याबद्दल थोडीशी कल्पना होती. बट आय वॉज थोडंसं स्केप्टिकल आणि क्युरियस ऑनेस्टली, की आयुर्वेदाची अशी गोष्ट, नाडी परीक्षेची गोष्ट ह्याच्यामध्ये म्हणजे नवीन टेक्नॉलॉजीमध्ये एखादा माणूस कसा टाकू शकतो. तर ते बघण्यासाठी म्हणून ती उत्सुकता होती. आणि विदिन 15 मिनिट्स आय एंडेड अप बाईंग द मशीन. सो इतका खूप खूप सुंदर अनुभव होता तो. आणि वी आर ग्लॅड टू हॅव हिम ऑन द प्लॅटफॉर्म. ह्याच्या आधी श्रीयोगाच्या प्लॅटफॉर्मवरती शबनीस काका पण पर्सनली त्यांना ओळखतात आता. त्याच्यामुळे वी आर व्हेरी प्लीज टू हॅव हिम ऑन द प्लॅटफॉर्म. आणि अत्यंत हरहुन्नरी आणि व्हेरी टॅलेंटेड पर्सन वी हॅव इट टुडे. त्याच्यामुळे तुमचे काहीही प्रश्न जरी असतील त्या एन्शियंट सायन्स बद्दल, तर ते त्यांना तुम्ही मुक्तपणे विचारा. त्यांचं सुरुवातीचं प्रेझेंटेशन असेल. त्यांच्याबद्दल एक छोटीशी माहिती. सो ही इज द IITN बेसिकली, PhD IITN, फाउंडर अँड CEO ऑफ अत्रेय इनोव्हेशन्स प्रायव्हेट लिमिटेड, पुणे. आणि त्यांच्याबद्दल सांगायचं झालं मुख्य म्हणजे तर एक सेकंड. So founder with the vision of providing the most personal, predictive and non-invasive health monitor based on data science driven Ayurveda. It's very, very important.
आयुर्वेदामधलं कुठलंही मशीन आतापर्यंत मी पाहिलेलं नाही. कारण आयुर्वेद हा पूर्णपणे एक प्रकारचं असं शास्त्र आहे की ज्याच्यामध्ये कुठल्याही ज्याला आपण फिजिकल गोष्टी म्हणतो ना, की एक्सरे काढणं, ब्लड वगळणं असा जो प्रकार आहे, तसं न करता नॅचरल एलिमिनेशन्स आणि नॅचरल पल्सेस, टंग अनालिसिस ह्याच्यावरती जोर होता. सो दिस इज द फर्स्ट टाइम आय हॅव एव्हर सीन, मोस्ट प्रॉबेबली, प्लीज करेक्ट मी इफ आय एम रॉंग, पण दिस इज वन ऑफ द फर्स्ट डिव्हाइस इन भारत की अशा प्रकारचं काहीतरी बनवलं गेलेलं आहे. सो कम्प्युटर इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड मधनं आले आहेत ते. कम्प्युटर इंजिनियर फ्रॉम मुंबई युनिव्हर्सिटी अँड PhD इन कम्प्युटर सायन्सेस फ्रॉम IIT बॉम्बे with a specialized in data analysis and machine learning. Received a national startup award in 2021 in आयुष कॅटेगरी. ज्यांना आयुष बद्दल माहिती नसेल, जस्ट आय एम शुअर प्रत्येकाला आयुष माहिती असतं, पण आयुष इज अ स्पेसिफिक ब्रांच किंवा एक इन्स्टिट्यूट आहे जी पूर्ण आयुर्वेदाला सपोर्ट करते आपल्या इंडियामध्ये. A special mention in Man Ki Baat by Honored PM Modi ji. Excellence in IIT Award by Ministry of Ayush. DSIR recognition for the in-house R&D for his indigenous values, and special appreciation for Innovation Award in 2023 at the 5th Global Ayurveda Festival. त्याचबरोबर innovator of Nadi Tarangini, first ever diagnosis system in Ayurveda. 3 patents and more than 50 papers in international journals and conferences. CSIR research fellow for 5 years. सो खूप मोठा बॅकग्राऊंड आहे त्यांचा. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर का त्यांचे पेपर्स बघायचे असतील तर सर्च हिज नेम, यू विल फाइंड लॉट ऑफ पेपर्स. मी तेच सांगितलं की मी आय हॅव पर्सनली मेड अ लिटल बिट ऑफ रिसर्च वेन आय ऍक्च्युअली वेंट टू सी हिज बूथ. सो एक्सलंट, व्हेरी व्हेरी इम्प्रेसिव्ह बॅकग्राऊंड. सो ऑल ओव्हर टू यू डॉक्टर जोशी, आणि द प्लॅटफॉर्म इज युअर्स. थँक्यू अगेन. थँक्यू अलकाताई, थँक्यू सो मच. मोठी ओळख करून दिली तुम्ही. सगळ्यांना नमस्कार. मी आधी प्रेझेंटेशन देतो आणि बघ आपण गप्पा मारू. सुरुवात खूपच छान झाली. आपण मेडिटेशन पासून सुरुवात केली. मी प्रेझेंटेशन सुरू करायच्या आधी एक एक मिनिटभर घेतो फक्त. अर्थात मी माझ्या स्टोरीबद्दल सांगितलंच प्रेझेंटेशन मध्ये, पण एका वैद्यांपासून मी सुरू केलं हे सगळं. आणि वैद्यांनी नाडीचं महत्व आणि त्यासाठी ब्रिदिंगचं महत्व करण्यासाठी जेव्हा मी एक मशीन त्यांच्याकडे बनवून गेलो होतो, अर्धवट होतं ते मशीन तेव्हा, तेव्हा त्यांनी त्यांच्या मनगटावर लावलं आणि ब्रीदिंग त्यांनी अशा पद्धतीने केलं की ती नाडी चालू होती आणि तो करून ती नाडी बेसिकली शून्य झाली. सो वैद्यराज तेव्हा मृतावस्थेत गेले आणि थोड्याने परत बाहेर आले. सो ज्याला आपण साक्षात्कार म्हणतो, वाटतं ताई सुरुवातीला त्या म्हणत होत्या की आपण एकरूप होऊन जाऊया देवीशी अँड सो ऑन. सो म्हणजे तोच ते मला तो एक क्षण आठवला वैद्यराजांबरोबर, की त्यांनी ऍक्च्युली तो साक्षात्कार दिला आणि काय महत्व आहे ह्या गोष्टीचं आणि हे आपल्याला आजच्या भाषेत का आणण्याची गरज आहे आणि मग लोकांसमोर कसं न्यायचं ते मला एक पटकन आठवण आली, म्हणून म्हटलं तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावा. लेट मी शेअर माय स्क्रीन अँड स्टार्ट द प्रेझेंटेशन राईट अवे. आणि होप माय स्क्रीन इज विजिबल टू ऑल. सो आज आपण डिजिटल नाडी परीक्षेबद्दल बोलणार आहोत. सुरुवात मी बेसिक्स पासून करीन. आयुर्वेदाबद्दल थोडी माहिती देईन, नाडी परीक्षणाबद्दल देईन. बहुतेक सगळ्यांना माहितीच असेल कदाचित, पण तरी कधी कधी एक 5 ते 10% प्रेक्षक असतात की ज्यांना माहिती नसतो. सो तेव्हा मी पटकन थोडीशी माहिती करून देईन, जेणेकरून ज्याच्यावर माझं पूर्ण शास्त्र हे बसलेलं आहे ते सोपं करून मला सांगता येईल. सगळ्यात जास्त वेळ मी रिसर्च आउटकम्सवर देईन की कशा पद्धतीने एव्हिडन्स बेस्ड मेथॉडॉलॉजीज आम्ही जगासमोर मांडतोय की ज्याच्यामुळे जास्तीत जास्त लोक आयुर्वेदाकडे वळतील आणि पाथ फॉरवर्ड. सो दिस इज गोइंग टू बी माय अबाउट 30 मिनिट्स प्रेझेंटेशन. इट्स 2024 पोस्ट कोविड. हे इश्यूज खूप जास्त वाढलेले आहेत. 70% लोक हे नॉन कम्युनिकेबल डिसऑर्डर्सनी अफेक्टेड आहेत, ज्याच्यामध्ये डायबिटीज, हार्मोनल डिसऑर्डर्स, कॅन्सर, बीपी, ऑल दोस. आणि त्यांचे रूट कॉज स्ट्रेंथ, हेल्थ, स्लीप, स्ट्रेस हे ऍक्च्युली त्या सगळ्यांचे रूट कॉज आहेत. सो वी नीड अ व्हेरी स्पेसिफिक पर्सनलाइज प्रेडिक्टिव्ह सिस्टीम की ज्याच्यामुळे आपल्याला हे सोल्युशन्स लोकांना देता येतील, ज्यामुळे हे प्रॉब्लेम्स होणार नाही. जग हे पूर्णपणे वेअरेबल्सच्या दिशेने जात आहे. सो आपण घड्याळ घालतोय, गुगल ग्लास घालू,
शर्टमध्ये सेन्सर्स असतील, बेल्ट्समध्ये असतील, शूजमध्ये असतील अँड सो ऑन. पूर्णपणे आपण वेअरेबल्सने वेढले गेलेलो असू. भारताचं यामध्ये कॉन्ट्रीब्युशन काय असं जर म्हटलं तर सगळे सेन्सर्स किंवा सगळ्या टेक्नॉलॉजीज ह्या पाश्चात्य किंवा जॅपनीज किंवा त्या पद्धतीने येत आहेत. आपण कुठे कॉन्ट्रीब्यूट करू शकतो? किंवा स्मार्ट डॅशबोर्ड्स बनतायत, वॉशरूम्स मिररमध्ये लवकरच येणार आहे की आजचा दिवस कसा जाईल, तर तिथे बघून आपल्याला ठरवता येईल कशा पद्धतीने आजचा दिवस घालवायचा अँड सो. आणि त्यात सुद्धा आपण ऍज भारतीय म्हणून आपण कुठे कॉन्ट्रीब्यूट करू शकतो? तर हे ते शास्त्र आहे की जिथे जे आपण जगाला देऊ शकतो. जगाला आपण ऑलरेडी योग दिलेला आहे. तर मला वाटतं की आपल्याला आयुर्वेद देखील आजच्या भाषेमध्ये म्हणजे नंबर्सच्या भाषेत, रिपोर्ट्सच्या भाषेत, स्टॅटिस्टिक्सच्या भाषेत लोकांना देता येईल. मग अशी म्हणलं तसं डाव्या बाजूच्या रूट कॉज इज स्ट्रेस, लॅक ऑफ स्लीप, पुअर डायजेशन, न्यूट्रिशन, ज्याचं सगळं फळा फुलांनी बहरलेले मग नंतर डायबिटीज, थायरॉइड, अँझायटी, कॅन्सर हे सगळे इश्यूज होतात. सो जर अशी एखादी मेथोडॉलॉजी जी आयुर्वेदामध्ये अगदी डीपली समजावण्यात आलेली आहे की ज्याच्यामुळे आपल्याला हे रूट कॉजेस समजू शकतात आणि जर आपण त्यांचा वेळेत आपण त्यांना त्याचा आपण काय नक्की इम्बॅलन्स आहे, कुठे इम्बॅलन्स आहे हे जर आपण लवकरच शोधू शकलो तर त्यामुळे आपल्याला फायदा होऊ शकतो. आणि हा पर्सनलाइज बॅलन्स वर्सेस इम्बॅलन्स असतो. मग तो वेदर इट इज जेनेटिक ऑर फिजिकल लेवल ऑर सायकोलॉजिकल लेवल अँड सो ऑन. सो तो जर आपण इम्बॅलन्स शोधू शकलो तर आपण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. वेगवेगळी लोक असतात, ते वेगवेगळे विचार करतात, ते वेगवेगळे दिसतात. काही लोक तरुणपणी वेगळे दिसतात, म्हातारपणी वेगळे दिसतात, तरुणपणी वेगळे विचार करतात, म्हातारपणी वेगळे विचार करतात अँड सो ऑन. सो एव्हरी पर्सन इज डिफरंट. सो त्या पर्टिक्युलर पर्सनला हू दॅट रिअली पर्सन इज हे समजून घेऊन त्याच्यावर जर आपण उपचार केले तर तो सगळ्यात बेस्ट उपचार ठरतो. आणि मग अशी म्हटलं तसं जेनेटिक लेवलला, मेंटल लेवलला, फिजिओलॉजिकल लेवलला दर इज अ इम्बॅलन्स बिटवीन प्रकृती आणि विकृती. सो प्रकृती म्हणजे आपण जेव्हा जन्माला येतो, आपले सुरुवातीचे दिवस, त्यावेळी आपण कोण असतो. आणि विकृती म्हणजे विथ रिस्पेक्ट टू सीझन्स, फॅमिलीज, आवर अपब्रिंगिंग, आपला फॅमिली स्ट्रेस किंवा आपल्या कामाचा स्ट्रेस, ह्यामुळे आपण आज कोण आहोत, आजची परिस्थिती काय, त्याला आपण विकृत कंडिशन असं म्हणतो. सो ह्या दोन्हीमध्ये किती अंतर आहे, सो ह्याच्यावरनं तो खरा इम्बॅलन्स ठरतो. आणि तो जर इम्बॅलन्स समजू शकलो तर तो इम्बॅलन्स किती आहे, तो कसा दूर करायचा आणि त्याचे काही नॅचरल वेज आहेत का, हा सगळा अभ्यास बेसिकली आपण आयुर्वेदाच्या माध्यमातून करतो. मग अशी ताई म्हटलं तसं अष्टविध परीक्षा आहे. एखादा डॉक्टर बघतो तेव्हा जीभ बघतो, नाडी बघतो, डोळे बघतो, मलमूत्र. सो देर इज अ 8 फोल्ड अनालिसिस, अष्टविध परीक्षा, ज्यातलं नाडी हे प्रमुख आहे. आणि त्याच्यावर पण डावीकडे बघितलं आपण तर 3 बोटांनी नाडी बघितली जाते, वात, पित्त, कफ. सो शरीरातले सगळ्या पद्धतीचे मुवमेंट्स, वेदर इट्स ब्लड मुवमेंट, रेस्पिरेशन मुवमेंट, मुवमेंट्स ऑफ थॉट्स. पित्त दुसऱ्या बोटाला आपल्याला सगळ्या पद्धतीच्या एनर्जीज समजतात, शरीरावर आघात करणाऱ्या एनर्जीज अँड सो ऑन. आणि तिसऱ्या बोटात कफ. कफ म्हणजे ऑल काइंड ऑफ स्ट्रक्चर्स, बोन स्ट्रक्चर, your lubrication and so on. So it's more like a combination of input, output, transformation, storage and so on. त्या भाषेत आपण त्याला वातकीत कफला आपण थोडंसं समजू शकतो. त्याच्यापेक्षा खूप जास्त डीपर आहे, कारण प्रत्येकामध्ये 5-5 शब्दोश आहेत आणि प्रत्येकाची कामं एकमेकांना जोडली गेलेली. पण इन जनरल नाडी इज समथिंग विच स्कॅन्स द एंटायर बॉडी. इट हेल्प्स यू थ्रू फाइंड आउट द रूट कॉज ऑफ द करंट सिम्टम स्लॅश डिसीज, किंवा आत्ता झालेलं असेल किंवा येणार असेल त्या दिशेने आपल्याला मदत करते. आणि बेसिकली इट देन रिअली हेल्प्स टू सॉल्व्ह द प्रॉब्लेम. सो जस्ट बेस्ड ऑन दिस बेसिक अंडरस्टँडिंग, मगाशी आपण जसं बघितलं की 3 बोटांनी नाडी बघितली जाते, तर हे माझं मशीन आहे ज्याच्यामध्ये 3 प्रेशर सेन्सर्स आहेत. आणि त्यांनी आपण त्या 3 सेन्सर्सनी बेसिकली आपण वात, पित्त, कफ बघतो. असं आपण इमॅजिन करूया की एक ईसीजी सिस्टीम आहे ज्याच्यात 12 लीड्स आहेत. 12 लीड्स आपण वेगवेगळ्या ठिकाणी शरीरावर लावतो, त्याच्यातनं 12 वेवफॉर्म्स येतात. आणि मग त्याचं अनालिसिस येऊन एक तुमच्या समोर ईसीजी रिपोर्ट येतो आणि मग कार्डिओलॉजिस्ट कॅन यूज दॅट रिपोर्ट कार्ड टू टॉक टू यू. सो इन द सिमिलर फॅशन 3 सेन्सर्स, 3 ग्राफ्स, त्याच्यातनं एक मोठा 10 पेजचा रिपोर्ट कार्ड येतो. आणि नाव अ डॉक्टर, आयुर्वेदिक प्रॅक्टिशनर कॅन ऍक्च्युअली बेसिकली हॅव अ कॉन्व्हर्सेशन विथ द पेशंट. सो त्यामध्ये 22 आम्ही पॅरामीटर्स आत्ता देतो. त्या पॅरामीटर्स बद्दल पण मी बोलीन. पण टिपिकली ऑल दीज आर व्हेरी इनर हेल्थ इंडेक्सेस, राईट फ्रॉम वातपित्त कफ टू आतलं जाठराग्नी कसं आहे, बल कसं आहे, आतमध्ये नाडी गुण कसे आहेत, विच टॉक्स अबाउट इंटरनल हायड्रेशन लेवल, स्ट्रेस लेवल्स अँड सो ऑन. सो खूप छान पद्धतीने तो
पूर्ण एक ज्याला आपण एक शरीर किंवा मानसिक लेवलला आपण कोणत्या पद्धतीने कुठल्या दिशेने आहोत त्याच्यातला इम्बॅलन्स काय आहे हे पूर्णपणे देऊ शकतो. आपल्याला जे ह्या सिस्टीम मध्ये पेटंट मिळालंय, जे ग्रँट झाले US, युरोप, इंडिया, इंडोनेशिया, ते बेसिकली ह्या पर्टिक्युलर फॉर्म फॅक्टरसाठी, हा जो निळा पूर्ण सेटअप दाखवलाय जो मी ऍज अ डॉक्टर हातात पकडून पेशंटच्या हातावर ठेवतो, सो खूपच अल्ट्रा सेन्सिटिव्ह सेन्सर्स, पिझोइलेक्ट्रिक सेन्सर्स, 0 to 4 inches ऑफ वॉटर कॉलम, सो एकदमच मायन्यूट सेन्सर्स जे शरीराला डायरेक्ट टच नाही करू शकत. सो त्याच्यासाठी जी आपण एअर गॅप इंट्रोड्यूस केली, जी असेंब्ली तयार केली, की ज्याच्यामुळे वैद्यांना जे हायली कॉन्सन्ट्रेशन लेवलने किंवा स्वतःच्या योगाभ्यासाने जे मनगटावर अगदी मायन्यूट चढ उतार प्रेशर लेवलचे, पल्पिटेशनचे समजू शकतात, ते हे सेन्सर्स सक्सेसफुली उचलू शकतात. आणि बेसिकली पुढचं सगळं शास्त्र आपण त्याच्यावर बसवलंय. सो मी एक पटकन डेमो दाखवतो की हे वर्क कसं होतं. कदाचित काही लोकांनी त्याचा अनुभव ऑलरेडी घेतलेला आहे. सो 3 सेन्सर्स हे पेशंटच्या मनगटावर डॉक्टर ठेवतात आणि 3 नाड्या येतात, वात, पित्त, कफ, आणि त्या तिन्ही नाड्या साधारणपणे आपण 1 मिनिटभर घेतला की त्या आपल्या AWS वर जाऊन त्याचं पूर्ण अनालिसिस होऊन एक 10 पेजचा रिपोर्ट काढायचो, ज्याच्यामध्ये वेवफॉर्म्स मिळतात, नॉर्मॅलिटीपेक्षा किती कमी जास्त आहे, 22 पॅरामीटर्स येतात, त्याचे पण लो, मीडियम, हाय, त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीचे रेंजेस येतात, काय कुठल्या दिशेने आहे म्हणून काय त्याचा अर्थ असू शकतो, कोणते असोसिएटेड सिम्पटम्स असू शकतात, एखादा नंबर कमी असला तर त्याचा अर्थ काय, जास्त असत काय, असं पूर्ण व्हेरी डिटेल्ड रिपोर्ट कार्ड वी जनरेट. आणि त्याच्याबरोबरच आपण त्या संबंधीचे डाएट रेकमेंडेशन्स, योगा रेकमेंडेशन्स, आता तर आपण म्युझिक रेकमेंडेशन सुरू करतोय, अँड सो ऑन. सो अकॉर्डिंगली अ कम्प्लीट डाएट अँड लाईफस्टाईल करेक्शन प्लॅन बेस्ड ऑन नाडी परीक्षा आपण तो देतो. And as I said, a doctor is able to now converse with the patient. There is evidence, there is a report card जे ते देऊ शकतात. पुढच्या वेळी जेव्हा पेशंट परत येईल तेव्हा कोणता पॅरामीटर बरा होत गेला, कोणता पॅरामीटर कमी होत गेला, हे आपल्याला बघता येतं, अँड सो ऑन. सो इट ऍक्च्युअली हेल्प्स इन द डिस्कशन्स. आमचे इतके सगळे डॉक्टर्स आहेत. बेसिकली माझा आत्ताचा कस्टमर हा डॉक्टर आहे. सो ते डॉक्टर स्वतःचे, आणि भारतामध्ये खूप वैद्यांचे स्वतःचे प्रोप्रायटरी मेडिसिन्स पण आहेत. सो त्या मेडिसिनचा पेशंटवर कसा परिणाम होतो हे ते 5 वेळा नाड्या घेतात आणि मग तो कसा बदलत गेला असे केस पेपर्स बनवतात. किंवा फक्त त्यांच्या विभागात येणारे वेगवेगळ्या पद्धतीचे पेशंट्स येतात, त्यांचा फक्त एकच पॅरामीटर, हायड्रेशन लेवल, त्यांच्याकडे हायड्रेशन लेवल कशी बदलते वेगवेगळी. सो अशा पद्धतीने डॉक्टरांनी स्वतःचे पेपर्स पब्लिश करायला सुरुवात केलेली. अँड एखादा पेशंट जेव्हा येतो तेव्हा त्याची केस समजा मला सॉल्व्ह करता येत नसेल तर त्या डॉक्टरांना त्या रिपोर्ट कार्डच्या आधारे त्यांच्या सरांशी बोलता येतं. सो बेसिकली दॅट इज हाऊ डिफरंट वेज इन विच डॉक्टर्स आर युझिंग. ऑफकोर्स बाकीचे पण कॅम्प्स घेतले जातात, मार्केटिंग सारखं टूल वापरलं जातं, अँड सो ऑन. अल्टिमेटली इट्स अ कम्प्लीट पॅकेज. सो इट गिव्स अ व्हरायटी ऑफ स्कोर्स, इट गिव्स अ कम्प्लीट डाएट स्ट्रक्चर अँड सो ऑन. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या थेरपीज येतात आणि काही पद्धतीने वापरलं जातं, टेलिकन्सल्टेशन मध्ये वापरलं जातं, अँड सो ऑन. सो इट्स अ कम्प्लीट पॅकेज इन ऑल. सो आत्ताचा माझा जो कस्टमर आहे तो आयुर्वेदिक क्लिनिक लेवलला आपण विकतो, पण पण आत्ताच एक नवीन त्याचं सॉफ्टवेअर तयार केलंय, ज्याच्यामध्ये रिपोर्ट कार्ड तयार केलंय. सॉफ्टवेअर सेमच आहे की जे स्पा मध्ये जाऊ शकतं, योगा सेंटरला जाऊ शकतं. सो स्पा रिपोर्ट कार्ड मध्ये टिपिकली कोणते मसाजेस करायचे, कोणते ऑइल्स वापरता येतील, त्या पद्धतीचं एक 1 पेजर जातं. योगा सेंटरमध्ये थोडीशी वेगळी माहिती येते की आत्ताच्या नाडीनुसार तुमची फ्लेक्झिबिलिटी कोणत्या दिशेने जात आहे, तुमचे पेन कोणत्या दिशेने जात आहेत, आणि मग त्याच्यानुसार आपण कशा पद्धतीने वेगवेगळे योगासनांमध्ये आपण त्याचा सोल्युशन देऊ शकतो, अशा पद्धतीचे काही आपण प्रयोग करतोय असं म्हणायला हरकत नाही. हे दोन्ही रिपोर्ट्स हे अंडर व्हॅलिडेशन आहेत. स्पाचा आमचा दुबई सोहम वेलनेस स्पा एक ठिकाणी युरोपमध्ये चाललाय, गोव्यामध्ये 2 नोव्होटेलमध्ये लागलाय, पण त्याचे व्हॅलिडेशन चालू आहे, गेले 4-5 महिने चालू आहे, अजून 2-4 महिने चालेल असं मला वाटतं. योगा सेंटरचं पण इथे 2 मोठ्या योगा सेंटरमध्ये लागलेलं आहे, आणि ते नंबर्स बरोबर येत आहेत का, त्याचा त्यांच्या पेशंटना खरंच उपयोग होतोय का, अशा पद्धतीने त्याचे व्हॅलिडेशन आपलं चालू आहे. बिफोर आय ऍक्च्युली गो टू द एव्हिडन्स बेस की कशा पद्धतीने आम्ही आयुर्वेदाला खरंच आजच्या भाषेत मांडलंय, एक खूप छान पद्धतीने मला सांगायला आवडेल की NCSM जे बोर्ड आहे गव्हर्नमेंटचं, त्यांनी आपलं व्हॅलिडेट करून सिस्टीम आपल्या आयुर्वेदाच्या करिक्युलम मध्ये, म्हणजे सगळ्यात 250 कॉलेजेसमध्ये हे मशीन लागतंय. आपण 40 तासाचा नाडी कोर्स एक डेव्हलप करतोय, आणि मग सो
जसं ईसीजी सिस्टीम 200-250 वर्षापूर्वी तयार झाली 1950-60 साली, बेसिकली एनआयएसने सगळ्या 50-60 ठिकाणी ती इन्स्टॉल केली, त्याचं एकत्रितपणे अनोटेशन्स केलं, स्टँडर्डायझेशन केलं. मला वाटतं ही ती स्टेप आहे. आपण एका पद्धतीने त्याला एका रिपोर्ट कार्ड फॉर्मॅटमध्ये आणलंय, पण मला वाटतं की जेव्हा 200-250 ठिकाणी ते लागेल, एकत्रितपणे तो डेटा घेतला जाईल, त्याचं स्टँडर्डायझेशन वेगळ्या पद्धतीने होईल अँड सो ऑन. मला वाटतं की याचा पुढचा प्रवास खूपच मस्त असेल. मोदी गव्हर्नमेंटने साधारण 12,000 आरोग्य मंदिर डिक्लेअर केलेत भारतभरात. सो त्यातल्या 25 ठिकाणी आपलं लागलंय, बाकीच्या 12,000 ठिकाणी लावायचे प्रयत्न माझे चालू आहेत. आणि ह्याच डिव्हाइसमधनं आता मी कम्प्लिटली आयुर्वेदीय रिपोर्ट कार्ड देतोय, पण आपले डायबिटीसचे, हार्मोनल डिसऑर्डर्सचे, बीपीचे खूप छान रिझल्ट आलेत की नाडी बघून डायबिटीस सांगता येतोय का, प्री डायबिटीस सांगता येतोय का, बीपीची काही लेवल सांगता येते का. सो हेल्थच्या दिशेने, ज्याला आपण एक कम्प्लिटली इंटिग्रेटिव्ह सोल्युशन म्हणतात, की जिथे आयुर्वेद आणि ॲलोपॅथी दोन्ही बोथ विल कम क्लोजर टू इच अदर, अशा पद्धतीने आपण मांडतोय. सो नीती आयोगने आपल्याला साधारण 1 कोटीची ग्रँट दिली आहे, की ज्याच्यामध्ये आपण भारतभर 10,000 लोकांचं क्लिनिकल व्हॅलिडेशन करणार आहोत. सो एका बाजूला ब्लड रिपोर्ट, युरिन रिपोर्ट, दुसऱ्या बाजूला नाडी रिपोर्ट, आणि दोन्हीचं कोरिलेशन किती आहे अशा पद्धतीने ही मोठ्या स्केलवर साधारण 20 स्टेट्समध्ये आपण हा प्रयोग आपण हे करणार आहोत आणि वेगळ्या स्केलवर जाईल. मगाशी म्हणलं तसं आपण नाडी कोर्स आपण घेऊन आलोय कॉलेजेससाठी, ज्याचं नाव संवित चक्र. सो इट्स अ सर्कल ऑफ नॉलेज. हा आयुर्वेदीय वैद्यांसाठी, वैद्य नको, स्टुडंटसाठी कम्प्लिटली फ्री कोर्स आहे, पण ऑफकोर्स बाहेरच्यांसाठी अगदी नॉमिनल फीजला मी ठेवलाय. सो जेव्हा म्हणजे कॉलेजेसमध्ये जेव्हा मी मशीन घेऊन गेलो, तेव्हा मला एक थोडंसं लक्षात आलं की करिक्युलम मध्ये ऍट सच नाडी शिकवली जात नाहीये. ते विद्यार्थी बाहेर येऊन, जसं मी स्वतः इंजिनिअरिंग करत असताना मी पास्कल शिकलो आणि बाहेर येऊन सी आणि मॅटलॅबमध्ये प्रोग्रॅमिंग केलं. सो मला बाहेर येऊन वेगळा कोर्स शिकायला लागला, तसं विद्यार्थ्यांनाही बाहेर येऊन वेगवेगळ्या वैद्यांकडनं नाडी शिकावी लागते. सो म्हणून आपण एक ऑनलाईन कोर्स सुरू केलाय, पण ऑफकोर्स त्याचं ऍक्च्युअली इन हाऊस, इन पर्सन देखील ट्रेनिंग लवकरच सुरू करू अँड सो. व्हेरी हॅपी टू टेल, 1200 ठिकाणी आता ही सिस्टीम लागलेली आहे भारतभरात. साधारण 5 लाखाच्या दिशेने पेशंट्स जमा होऊ लागले. पेटंट बद्दल मी आधीच सांगितलं, इट्स अ कम्प्लिटली सर्टिफाईड विथ रिस्पेक्ट टू आयएसओ आयसी. आणि भारताची जी मेन सर्टिफिकेशन बॉडी आहे, म्हणजे जसं US मध्ये FDA असतं, तसं इथे CDSCO आहे. सो CDSCचं सर्टिफिकेशन पण प्रोसेस आपली संपत आली. बेस्ट ऑफ बेस्ट वैद्य हे सगळे वापरतायत आणि जोडले गेलेले आहेत आणि कंटिन्युअसली इम्प्रुव्हमेंट चालू आहे. सो विथ दिस, म्हणजे साधारण मशीन काय आहे आणि वगैरे मी सांगितलं. माझा अल्टिमेट गोल ह्या एका चित्रात मी मांडलाय. सो डॉक्टर टिल्लू गंगाधरन पटवर्धन यांनी बेसिकली, एखादा माणूस समजायचा असेल तर किती गोष्टी समजाव्या लागतात, तर ते एवढे समजाव्या लागतात. सो मी जे मगाशी म्हणलं की आम्ही 22 पॅरामीटर शोधलेत, ते ऍक्च्युली या पूर्ण इमेजमध्ये साधारण 9च आहेत. सो तुम्ही जर सिस्टीम्स ऑफ आयुर्वेद आणि डॉक्टर टिल्लू, डॉक्टर गंगाधरन असं सर्च केलं गुगलवर, तर तुम्हाला ही इमेज मिळेल बेसिकली. सो एखादा माणूस मला जर समजून घ्यायचा असेल, पूर्वीचे वैद्य जे फक्त नाडी परीक्षा करून पूर्ण पास्ट टू फ्युचर समजायचं, म्हणजे काय समजायचं, तर बेसिकली ही इमेज समजायची, की मला त्याच्यात पूर्ण महाभूत समजले, दोष समजले, धातू समजले, गुण समजले. आणि इतकं क्लटर्ड इमेज बघतोय तितकंच ते क्लिष्ट, इतकं क्लटर्ड आपल्या बॉडीमध्ये इतकं सगळं नॉलेज बेस भरलेलं आहे. आणि खूप छान अनुभव, म्हणजे वैद्यराजांबरोबरचे अनुभव कदाचित वेळ मिळाला आज तर मी सांगितलं तुम्हाला की किती वेगळ्या पद्धतीने त्यांनी हे शास्त्र मला माझ्यासमोर मांडलं, की ह्याची किती गरज आहे आणि कशा पद्धतीने हे आपल्याला पुढे न्यायचं आहे. इन व्हेरी टिपिकल सेन्स मी आता ऍक्च्युअल प्रेझेंटेशनला सुरू करतो की डिजिटल नाडी परीक्षा. सो टिपिकल आपल्याला PQRST असा ECG ग्राफ माहिती आहे, म्हणजे आता आपल्याला आपल्या डोक्यामध्ये तो ठासला गेलेला आहे, म्हणजे QRX कॉम्प्लेक्स, हार्ट रेट व्हेरिएबिलिटी, हे आपल्या नेहमीतले माहितीतले शब्द आहेत. तसंच नाडीमध्ये पर्क्युशन वेव्ह, टायडल वेव्ह, व्हॅली आणि डिक्रोटिक वेव्ह असे 4 प्रमुख भाग आपल्याला सापडलेले आहेत. आणि त्याच्यातले वेगवेगळे व्हेरिएशन्स वर बेस्ड आपण नाडी परीक्षा करतो, त्याचे रिपोर्ट कार्ड्स देतो. आणि ती नाडी खूप वेगवेगळ्या पद्धतीने लागते. जो पहिला ग्राफ आहे तो आपल्याला कदाचित टिपिकल प्लेथिस्मोग्राफ किंवा टिपिकल पीपी, आपण कोरोना काळात जो आपण हे वापरलं ऑक्सिमीटर, त्याच्यामध्ये दिसणारा साधारण तो ग्राफ आहे. पण कॉम्प्लेक्स ग्राफ थोडासा राईट डाऊन वाला कॉम्प्लेक्स ग्राफ आहे, म्हणजे खूप अप्स अँड डाऊन्स आहेत आणि ते सूक्ष्म अप अँड डाऊन आहेत. सो आयुर्वेदामध्ये या सूक्ष्म इन्फॉर्मेशन मध्येच सगळ्यात जास्त नॉलेज असतं. सो ज्याला आपण सूक्ष्म नाडी म्हणतो, तीक्ष्ण नाडी म्हणतो. सो ह्या सगळ्या नाड्या ह्यांच्यात खरी माहिती आहे.
सो त्यामुळे जो काही आत्ताचा सेन्सर आहे, जो आपल्या बॉडीवर लागलेला आहे, जो आयवॉच असावा, फिटबिट असावा, त्याच्यामध्ये हे साधारण डावीकडचे 2 ग्राफ्स दिसतात, म्हणजे तिथपर्यंत डेटा कॅप्चर होतो. पण जे उजवीकडचे ग्राफ्स आहेत, ज्याच्यामध्ये व्हेरी मायन्यूट अप्स अँड डाऊन्स आहेत, ती इन्फॉर्मेशन मिसिंग आहे. तीच खरी इन्फॉर्मेशन ब्लड प्रेशरची आहे, तीच खरी डायबिटीसची आहे, अँड सो ऑन. आणि म्हणूनच आय थिंक मिलियन्स ऑफ पीपल, बिलियन्स ऑफ डेटा ह्या मंडळींनी गोळा केला, आणि तरीही अजूनही ते सॉल्व्ह करू शकले नाही प्रॉब्लेम, जो आपण करू हा आपला क्लेम आहे. सो वैद्यराजांपासून जो सुरू झाला विषय, ते असे प्रत्येक कोणतीही गोष्ट हातात घ्यायची आणि त्याच्यावर एखादी फिलिंग इन्फॉर्मेशन काय आहे ते असे समजायचे. आता ह्या सुरीमध्ये तीक्ष्णता कशी लागते, सूक्ष्मता कशी लागते, स्थूलता कशी लागते. सो एखादी नाडी बघायची असेल, जेव्हा आपलं बोट मनगटावर आपण ठेवतो, त्या बोटाला काय फील होतं, ते सुरीवर फील होतं तेच होतं का, किंवा मोबाईलच्या कड्यावर होतं तेच होतं का, किंवा बाकीचे कुठलाही एखादा ऑब्जेक्ट हातात घेतला. आणि मग बेसिकली माझं काम होतं की तो जो पॅटर्न त्यांनी शिकवला तो नाडी ग्राफमध्ये दिसतोय का. म्हणजे अगदी टिपिकल पॅटर्न रेकग्निशन पासून, म्हणजे अगदी रूल बेस्ड सिस्टीम पासून माझं पीएचडी मध्ये काम सुरू झालं, जे आता हळूहळू हळू मशीन लर्निंग मध्ये हळूहळू, कारण आता डेटाबेस पण भरपूर झालाय. सो आता थोडासा मशीन लर्निंगच्या दिशेने तो प्रवास सुरू झालेला आहे. सो टिपिकल डेटा अनालिसिस अप्रोच आपण वापरला, ज्याच्यात डोमेन एक्सपर्टीज, डेटाबेस, भयंकर डेटा घेतला, त्याचं अंडरस्टँडिंग केलं, त्याच्यातनं पॅटर्न शोधले, पॅटर्न्स डॉक्टरांबरोबर बसून व्हॅलिडेट केले. नाही जमले, परत नवीन डेटा, नवीन अंडरस्टँडिंग, नवीन पॅटर्न्स जमले म्हणून त्याचं नॉलेजमध्ये कन्व्हर्जन केलं. नॉलेज आलं, प्रत्येक वेळी जुळलंच असं नाही, इट्स अ कंटिन्युअस प्रोसेस. सो गेली 15 वर्ष ही प्रोसेस चालू आहे, आणि ही मला वाटतं अजून पुढची 15 वर्ष चालूच राहील. आणि मग टिपिकली आयुर्वेदामध्ये वात, पित्त, कफ हे वेगवेगळ्या गतींमध्ये शिकवलं जातं. सर्पासारखी वळवळणारी नाडी आहे का, किंवा किंवा हंसासारखी पोहणारी नाडी आहे का, किंवा बेडकासारखी उडणारी नाडी आहे का. सो त्याच्यात त्यांनी वात, पित्त, कफ, मंडूक गती, हंस गती असं. आणि तेच आपण बेसिकली कम्प्युटर सायन्स म्हणजे आपल्या भाषेत मांडलं की त्याच्यातल्या टाइम डोमेन पॅरामीटर्स काय आहेत, फ्रिक्वेन्सीज काय आहेत, रिदम्स काय आहेत, टेक्स्चर्स काय आहेत, क्वांटिटीज काय आहेत, आणि एरिया अंडर द कर्व काय आहे, अँड सो ऑन. सो बेसिकली वळवळणारी नाडीला आपण बेसिकली वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सी डोमेनमध्ये, आकृतीमध्ये कन्वर्ट केलं, अँड सो ऑन. सो दॅट इज हाऊ बेसिकली द होल जर्नी स्टार्टेड. की एखादी नाडी हाताला सूक्ष्म लागते तर त्याच्यामध्ये छोटे पॅटर्न्सचा अर्थ काय असावा, अशा पद्धतीने तो प्रवास पूर्ण सुरू झाला. अँड देन देर इज अ ह्यूज डेटा सेट ऑफ मल्टी टू मल्टी रिलेशनशिप्स. म्हणजे हॅपी पर्सन असेल तर स्टडी पल्स असते, वीक पल्स असेल तर वरीवाला असू शकतो, फिअर असेल डिस्कस्टिंग, फास्ट असेल तर अँगर मध्ये असते, एक्साइटमेंट मध्ये असते, लो व्हॉल्यूम असेल तर डायजेस्टिव्ह पॉवर कमी असू शकते, किंवा काय काय वेगवेगळ्या पद्धतीने. सो इट्स अ मल्टी टू मल्टी सिस्टीम. आणि मगाशी सांगितलं तसं आपण वातपित्त समजून घेतो, त्यातला अगदी समजून घेतो, त्यातले बाकीचे पॅरामीटर समजून घेतो, आणि त्याच्यातनं कॉम्बिनेशन्स करून आपण एक साधारण रिपोर्ट कार्ड जनरेट करतो की साधारणपणे समोर आलेला जो पेशंट आहे तो कोणत्या दिशेने जातोय. अँड देन द डॉक्टर आस्क मल्टिपल क्वेश्चन्स टू द पेशंट टू व्हॅलिडेट वेदर द रिपोर्ट कार्ड विच हॅज बीन प्रोड्यूस्ड इज रिअली इन दॅट डिरेक्शन ऑर नॉट. आणि आणि त्या पद्धतीने आपण त्याला पुढे जातो. खूप इंटरेस्टिंग सिस्टीम आहे की एकदा नाडी आम्ही 300 मिनिटं, 3000 मिनिटं अशा पद्धतीने लावूनच ठेवली आणि ती घेतलेली आहे. आणि जसं आपण डावीकडे बघतोय, फ्लॉवरचा आपण मॅग्निफाय केलं तोही फ्लॉवर, फ्लॉवरला मॅग्निफाय केलं तरी फ्लॉवर. सो इट्स कॉल्ड सेल्फ सिमिलॅरिटी. युजली द होल सिस्टीम, द होल वर्ल्ड इज सेल्फ सिमिलर, वेदर वी आर टॉकिंग अबाउट द कम्प्लीट गॅलेक्सीज, किंवा आपलं सोलार सिस्टीम, किंवा आपलं अर्थमध्ये छोटं, किंवा ते आपण वेगवेगळे व्हॉट्सअपमध्ये एक इमेज येते की डोळ्यातनं झूम केलं की दिसतं, त्याच्यात झूम केलं अजून दिसतं. सो इट्स अ सेल्फ सिमिलर सिस्टीम. तसं नाडीमध्ये पण मोठी सिस्टीम घेतली, त्यातलं झूम केलं तर काय दिसतंय, त्यातलं झूम केलं तर काय दिसतंय. सो बेसिकली आत्ताची नाडी मी बघितली तर तीच नाडी 30 मिनिटासाठी, तीच नाडी 350 मिनिटासाठी, तीच नाडी 3000 मिनिटासाठी काइंड ऑफ आपल्याला प्रेडिक्ट करता येते. सो हाऊ दिस सिस्टम इज प्रेडिक्टिव्ह इज बेसिकली बिकॉज द होल वर्ल्ड इज असायक्लिक, इज सेल्फ सिमिलर, इट्स केओटिक, अँड सो ऑन. आणि म्हणूनच कम्प्लीट नॉन लिनियर डायनॅमिक्स मेथोडॉलॉजी आपण आपल्या नाडी सिस्टीम मध्ये आणलेली आहे. मी त्याच्याबद्दल स्वतंत्रपणे 1 तासाचं लेक्चर घेऊ शकतो की नॉन लिनियर डायनॅमिक्स म्हणजे काय, ते नाडीमध्ये कशा पद्धतीने अपीर होतं, आणि म्हणून आत्ताची नाडी मला उद्याबद्दल कशी सांगते, अँड सो ऑन. सो लेट मी गिव्ह अ व्हरायटी ऑफ रिझल्ट की जे आपण वेगवेगळ्या पद्धतीने प्रूव्ह केलेत. माझा पहिला पेपर म्हणजे 2016 साली जेव्हा माझं पोस्ट डॉक आणि हे सगळं व्हॅलिडेशन फेज चालू होती, तेव्हा आपण एक 30 ते 50 स्टुडंट्स घेतले. त्यांच्यातले बातमीत कफ प्रकृतीवाले स्टुडंट्स आपण त्यांचं वर्गीकरण केलं,
आणि साधारण 3-4 दिवस, काही ठिकाणी 6 दिवस आपण त्यांना पुण्यामध्ये असल्यामुळे मस्तानी खायला दिली, चहा प्यायला दिला, अगदी पूर्ण आले घालून चहा, किंवा हरभऱ्याचा लंच करायला दिला अँड सो ऑन. सो हे आपण मल्टिपल डेज केलं आणि बेसिकली वात वाढवला, पित्त वाढवलं, कफ वाढवलं, आणि त्याचा नाडीवर कसा परिणाम होतो, म्हणजे वेदर फूड वर्क्स ॲज अ मेडिसिन, ज्याला आपण म्हणतो की एका पद्धतीचं फूड त्या विद्यार्थ्यांना देत राहिलो तर नाडी कशी फुगते, कशी, किंवा ती भ्रमरासारखी कशी वळवळ करायला लागते अँड सो ऑन. सो आपण एखादं फूड सकाळी घेतो, दुपारी घेतो, कमी घेतो, जास्त घेतो, उन्हाळ्यात घेतो, पावसाळ्यात घेतो, त्याचा आपल्यावर, आपल्या नाडीवर कसा परिणाम होतो ते दाखवणारा बेसिकली हा टू स्टार्ट विथ पहिला पेपर होता. त्याच पद्धतीने आपण सूर्यनमस्कार, म्हणजे नाडी बल वाढतं म्हणजे काय, इम्युनिटी वाढते म्हणजे काय, साठी आपण एकदम सोपा प्रयोग केला. असे आपण 40-45 विद्यार्थी घेतले की ज्यांनी आयुष्यात कधी सूर्यनमस्कार घातले नाहीये, आणि मग त्यांना सूर्यनमस्कार घालायला लावले, मग मध्ये एक ब्रेक दिला आणि मग परत घालायला लावले, आणि मग त्यांचं नाडी बल कसं वाढलं, थांबलं, वाढलं, थांबलं, वाढलं, थांबलं अँड सो ऑन. सो प्रयोगातून तर आम्हाला हेच दाखवायचं होतं की बेसिकली आपल्याकडे जे इम्युनिटीसाठी सूर्यनमस्कार दिला गेला आहे, सो त्याचा आपल्यावर खरंच परिणाम कसा होतो. बाकी सगळं नॉर्मल ठेवलं होतं, म्हणजे हे स्टुडंट सगळे हॉस्टेलवर राहणार होते, त्यामुळे अगदी अ, झाडून चोपून खाणारी मंडळी होती, पण तरी फक्त नमस्कारांचा त्यांच्यावर कसा परिणाम होतो दाखवणारा हा प्रयोग होता. त्याच्यानंतर स्पेसिफिक काही पंचकर्माच्या ट्रीटमेंट्स घेतल्या. त्या ट्रीटमेंट्समध्ये एखादा गुण वाढतो, एखादा गुण कमी होतो चा अर्थ काय. सो आपण जे मगाशी म्हटलं की आमच्या रिपोर्ट कार्डमध्ये 22 पॅरामीटर्स येतात, त्यातलं एक एक पॅरामीटर आपण बाजूला काढून त्याचे वेगवेगळे प्रयोग केले, की विरेचनामध्ये असं म्हणतात की तीक्ष्णता कमी होते. सो असं कोणीतरी वैद्य म्हणतो म्हणून करणारे काही लोक आहेत, आणि आम्हाला खरंच दाखवा मग आम्ही करू म्हणणारी काही आहेत. सो जे माझी जी पिढी आहे ते मला रिझल्ट दाखवा तर आम्ही करू म्हणणारी पिढी आहे. सो त्यामुळे हे रिझल्ट फार त्यांच्यासाठी सोपे होऊन जातात, की तीक्ष्णता गुण त्या 5 दिवसात, त्या 7 दिवसात, त्या 3 आठवड्यात कमी होतो तुमचं. विरेचनामध्ये हे गुणधर्म अशा अशा पद्धतीने बदलतात, असा हा आपला एक पेपर होता. व्हेरी इंटरेस्टिंग नेक्स्ट 3 स्लाइड्स. आपले जे भारतभर वेगवेगळे क्लिनिक्स आहेत जिथे हे डिव्हायसेस लागलेले आहेत, त्यातले आपण महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंतचे सगळे क्लिनिक्स आपण गोळा केले, आणि त्याच्यातला येणारा डेटा त्याच्यावर फक्त स्टडी केला. अझम्पशन वॉज की ह्या सगळीकडे सीझनल कॉम्पोनंट समवॉट कॉन्स्टंट असेल. सो जानेवारीत जेवढे वाताचे आले त्यांचा अग्नी, त्यांचा ॲव्हरेज हा हा इथे प्लॉट केलाय. फेब्रुवारीत जेवढे आले त्यांचा इथे केला, मे मध्ये आले त्यांचा इथे केला, पित्ताचा आला त्यांचा ॲव्हरेज तो आपण इथे केला अँड सो ऑन. सो यू कॅन सी की पित्ताची लाईन सगळी वरनं जाते, कफाची मधनं जाते, वाताची खालनं जाते. सो श्लोकांमध्ये लिहिलेलं आहे की 3 गुणधर्मांचे 3 अग्नी वेगळे असतात आणि ते वेगवेगळ्या पद्धतीने बिहेव करतात. पण आता हा डेटा ड्रिव्हन, पित्ताच्या लोकांचं नेहमीच थोडंसं जास्त असतं, त्यामुळे ते लोक थोडंसं ऍसिडिटीच्या दिशेने, ह्या दिशेने, त्या दिशेने, वाताची लोक प्रोटीनच्या दिशेने, त्या दिशेने जाऊ शकतात. तर त्याचा हा हा ग्राफ ते दाखवू शकतं. ओव्हरऑल सगळ्यांचं बघितलं तर साधारण मधल्या भागामध्ये, कदाचित म्हणूनच चातुर्मास त्याच भागात आहे, की सगळ्यांचंच डायजेस्टिव्ह फायर त्या दिवशी, त्या 3-4 महिन्यांमध्ये कमी असतं. कदाचित दॅट इज द रिझन आपल्या पूर्वजांनी, मी तर नेहमी म्हणतो की चरक सुश्रुत हे त्यावेळेचे डेटा सायंटिस्टच होते. त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने हे सगळं ऑब्झर्व केलं, आणि त्यानुसार अर्थात आपण ते फिलॉसॉफीमध्ये आणलं, धर्मात आणलं, ज्यामुळे सगळ्यांकडे करता येईल. पण इट्स व्हेरी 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 प्रॅक्टिकल. मी प्रहरांमध्ये पण सांगू शकतो की सकाळची नाडी, दुपारची नाडी, यू कॅन सी की तोच अग्नीचा ग्राफ, तोच अग्नीचा नंबर सकाळी वेगळा आहे, दुपारी वेगळा आहे, रात्री वेगळा आहे. सो हा अगदी तुम्ही जर जुलै वेळेचं बघितलं आणि हा अगदी ठासून पित्त प्रकृतीच्या माणसाचा आहे, तर दुपारी वडापाव खाल्ला चालेल, रात्री त्रास होऊ शकतो, सांगणारा हा ग्राफ आहे. बेसिकली आपण सकाळी काय खाऊ शकतो, रात्री काय खाऊ शकतो, काय कॅलरीचं डाएट आपण करू शकतो, हे आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने मांडता येईल. मला जे मॅक्सिमम अवॉर्ड्स मिळाले ते म्हणजे ही इमेज आणि ह्या पद्धतीच्या सगळ्या इमेजेससाठी मिळालं. तेच नंबर्स, तेच लोक, तोच अग्नी, पण इन्स्टेड ऑफ डुईंग जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मी हिंदू कॅलेंडरनुसार ॲव्हरेजेस घेतले. सो प्रथमेचं ॲव्हरेज, द्वितीयेचं ॲव्हरेज, सप्तमीचं ॲव्हरेज, पौर्णिमेचं ॲव्हरेज, अमावस्येचं ॲव्हरेज अँड सो. तुम्ही बघू शकता शुक्ल पक्षात ह्या सगळ्या 24,000 लोकांच्या ॲव्हरेज हा थोडासा जास्त आहे आणि कृष्ण पक्षात कमी आहे. सो शुक्ल पक्षात इन जनरल सगळ्यांची
एनर्जी लेवल, डायजेस्टिव्ह लेवल आय एम सेइंग थोडीशी जास्त असते. मी हे फक्त महाराष्ट्र दिल्लीबद्दल बोलतोय. किनारपट्टीवर म्हणजे आपल्या कोकणात थोडेसे रिझल्ट वेगळे दिसतात. कृष्ण पक्षामध्ये वेगळे. हे पुन्हा एकदा आपल्याकडे हे सगळं लिहिलं गेलेलं आहे, पण नाव इट इज व्हेरी एव्हिडंट. ग्राफ्स तुम्ही बघाल तर वर जात आहेत, साधारण एकादशीच्या दिशेने खाली येत आहेत, परत लाल, स्पेसिफिकली लाल जर बघितलं जे एनर्जीचा लेवल आहे, परत वर जातोय, दुसऱ्या एकादशीला खाली येतो अँड सो ऑन. सो यू कॅन व्हेरी वेल सी की का आपल्याकडे एक साधारण 7 दिवसांनी 15 दिवसांनी त्या दिवसांना स्पेसिफिकली लो कॅलरी डाएट किंवा आपण अगदी उपास नको म्हणायला पण त्या दिशेने म्हटलेलं आहे. आपण ऑब्झर्व करू शकतो की 1-2 आठवड्यात म्हणजे एखाद दुसऱ्या विकेंडला पिझ्झा खाल्ला तर त्याचा त्रास नाही होत, पण दुसऱ्या एखाद्या आठवड्यात खाल्ला तर होतो. कदाचित तो बरोबर त्याच 25 तारखेचा विकेंड असू शकतो अँड सो ऑन. 25 तारखेचा अनुभव म्हणूया, पण 25 म्हणजे हिंदू कॅलेंडरचं 25वी तारीख. सो बेसिकली आपण हे मांडायचा प्रयत्न करतोय की जे आपण आता नवीन ऍप तयार करायला घेतलंय त्यामध्ये बेसिकली हेच आहे की प्रत्येक दिवसाला आपण डाएट कशा पद्धतीने किती कॅलरीचा तुम्ही घेऊ शकता, आम्ही देतोय तो घ्या किंवा तुमच्या पद्धतीने घ्या, पण लो कॅलरी करा, हाय कॅलरी करा. आणि सगळेच म्हणजे गुरु नाडी असू दे, सूक्ष्म नाडी असू दे, मंद नाडी असू दे, तुम्ही बघू शकता की ऍब्सोल्युटली सायक्लिक आहे. सो पूर्ण वर्षभराचं बघितलं तर ऍब्सोल्युटली सायक्लिक. आपण म्हणूनच ऋतुचर्या का इम्पॉर्टंट आहे आयुर्वेदामध्ये, की एखादा पॅरामीटर जानेवारीत वेगळा असतो, तो जूनमध्ये वेगळा असतो. त्यामुळे आपण दिवाळीमध्ये, हिवाळ्यामध्ये भरपूर तेल घातलेला आहे, भरपूर फराळ काही खाल्ला तरी आपल्याला फारसा त्रास होत नाही. पण तोच जर आपण एप्रिलमध्ये करायचा प्रयत्न केला तर आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणजे इतकं इतकं ते आपल्याकडे त्याच दिवसांमध्ये पुरणपोळी, त्याच दिवसांमध्ये फराळ, त्याच दिवसांमध्ये असं ते. आता ऑफकोर्स आपण 12 महिने सगळंच करतो, पण थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे. डायबिटीसवर पण आपले खूप छान रिझल्ट्स. तुम्ही योगाच्या बाजूचे आहेत, डॉक्टर नागेंद्र एस व्यासा युनिव्हर्सिटी, योगा युनिव्हर्सिटी, त्यांच्याबरोबर खूप मोठा प्रोजेक्ट आपण केला होता डायबिटीसवर. सो त्याचे रिझल्ट खूप चांगले होते आणि ह्याच्यावरच बेस्ड आपल्याला बेसिकली नीती आयोगचं हे मिळालं. सो आत्ता मी ऑफकोर्स एक डिव्हाइस विकतोय, उद्या माझं डायबिटीस डिव्हाइस असेल. इव्हेंच्युअली इट्स गोइंग टू बी अ होलिस्टिक प्लॅटफॉर्म. सो त्या दिशेने सगळा प्रवास चालू आहे की आयुर्वेदाला पूर्ण होलिस्टिकली प्लॅटफॉर्मचा डेटा प्लॅटफॉर्म मध्ये आणून, अगदी म्हणजे भारतामध्ये स्विगी ऍप सगळ्या कदाचित काही लोकांना माहिती असेल. सो त्याच्यावर तेवढेच हॉटेल्स दिसतील, तेवढे डिशेस दिसतील ज्या तुम्हाला अलाउड असतील. अशा पद्धतीने मला ते पुढे न्यायचंय. व्हेरी क्विकली आता आमची एक फंडिंग राऊट चालली आहे. एक साधारण 1 मिलियन आपण रेस करतोय. बेस्ट ऑफ बेस्ट पीपल, म्हणजे मी मुद्दामून ही स्लाइड ठेवली की अनमोल जग्गी ज्याने 2,000 कोटीचं हे केलंय. कदाचित अवनीशचं नाव ऐकलं असेल, कॅरेटलेन नावाची कंपनी जी आत्ताच तनिष्कने 4,000 कोटीला घेतली, व्हेंचर गॅरेज. सो बेस्ट ऑफ बेस्ट पीपल हॅव गॉट असोसिएटेड फॉर दिस पर्टिक्युलर स्लाइड की पूर्ण हेल्थकेअर हे खूप महाग होत चाललंय, हेल्थ स्टेटस खाली होत चाललंय. सो आयुर्वेदाचं जे आहे की पर्सनलाइज प्रेडिक्शन, की एखादी गोष्ट सिस्टमिक स्प्रेड होण्याच्या आधी किंवा प्री सिम्पटम्स मध्ये असतानाच आपण डिटेक्ट करू शकतो का आणि तिथेच सॉल्व्ह करू शकतो का, की ज्याच्यामुळे खर्च कमी होऊ शकेल. सो आपण एवढं आयुष्यमान भारत एवढी मोठी स्कीम घेऊन आलोय भारतामध्ये. आपण 1 रुपयामध्ये सगळं समजणारा रिपोर्ट कार्ड जनरेट करू शकतो का, 10 रुपयामध्ये करू शकतो का. सो दॅट इज द मेन एम विथ विच वी आर वर्किंग विथ दिस. माझी ही कोर टीम आहे. पराग माझा CTO, IITचा माझा मित्र, आणि तो सगळं ऍप डिव्हाइस वगैरे. श्रुती आणि तेजस्विनी माय मेन डोमेन एक्सपर्ट्स विथ रिस्पेक्ट टू रिसर्च, आयुर्वेद, न्यूट्रिशन अँड सो ऑन. ऑफकोर्स डॉक्टरांची फळी मोठी आहे, बट दीज आर लाईक माय इमिजिएट गो टू पीपल विथ रिस्पेक्ट टू एव्हरी डे जे आमचं काम चालू असतं. दिस इज माय लास्ट स्लाइड. बाकी आपण गप्पा मारूया. आय एम नॉट अ आयुर्वेद पर्सन, आय एम अ प्युअरली डेटा पर्सन. आयुर्वेद, मॉडर्न मेडिसिन, सेल्फ केअर तिन्ही मोठे शब्द आहेत. What we want to do is from data point of view, we want to connect all these together so that a person becomes healthier, happier with respect to integrative health. We take care of us with respect to maintenance, we change our lifestyle and so on. And we say that भारताने, मी मगाशी जसं म्हटलं की योग आपण सगळ्यांना जगभर दिलाय. That's the first product that we have exported so well. सो ही सगळी मंडळी लवकरच वेगवेगळ्या पद्धतीने ॲज अ नॅचरल टेंडन्सी विल मूव्ह टुवर्ड्स आयुर्वेद. But we want to make sure that it's completely technology enabled and so on. I think the timing is fabulous where we can, integrate Ayurveda with technology so that maximum people can take care of themselves as part of self care, home care. आपण त्याला जे पण नाव देऊ शकतो and so on. माझा ईमेल ID, फोन नंबर मी इकडे मेन्शन केलाय. सो इफ एनीवन हॅज, आता आपण गप्पा मारूच, बट इफ एनीवन हॅज एनिथिंग टू
डिस्कस लेटर. प्लीज नोट डाऊन द क्वेश्चन. सो थँक्यू सो मच पुन्हा एकदा अलकाताई. मला खूप छान तुम्ही ऑपॉर्च्युनिटी दिली की मी माझं काम थोडक्यात सांगितलं, पण साधारण मी आवाका सांगू शकलो की आयुर्वेदाला आपल्याला जगभर घेऊन जायचंय, टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून घेऊन जायचंय, एक्सपोर्ट करायचंय, आणि वी वॉन्ट टू मेक शुअर दॅट की जे आपलं ऑथेंटिक सायन्स होतं ते ऑथेंटिक पद्धतीनेच ते आपल्या जगासमोर. कारण सगळ्यांना मला म्हणतात, अरे ऍपल आयवॉच आहेच, तू कशाला अजून एक सेन्सर? पण तो त्या सेन्सरमध्ये ती ती माहिती नाहीये जी वैद्यांना हाताला लागते. सो वी हॅव टू मेक शुअर दॅट, जसं स्टीव्ह जॉब्स नेहमी म्हणतो की मी सॉफ्टवेअरवाला माणूस आहे, पण मला जे सॉफ्टवेअर बनवायचं आहे ते कुठल्या हार्डवेअरमध्ये नाहीच आहे, म्हणून मी माझं हार्डवेअर बनवतो. सो तसं मलाही वाटतं की माझ्या डोक्यात जे सायन्स आहे ते ते अजूनपर्यंत तो सेन्सर दुसऱ्यांकडे नाही, म्हणून मी आत्ता बनवते. उद्या कदाचित मी फक्त सायन्स बनवीन, कदाचित त्या तोडीचा सेन्सर आला असेल, पण माझ्या वैद्यराजांनी ज्या सेन्सरला मान्यता दिली तो सेन्सर, ती एक युरेका मोमेंट होती की मी IITतनं एक सेन्सर बनवला, नाडी घेतली, वैद्यरांकडे गेलो, त्यांनी फक्त ग्राफ बघून सांगितलं की अरे ही फिमेल पल्स आहे, 25-30 वयोगटातली आहे, चेस्ट पेन आहे, गॅसेस होत आहेत, फक्त ग्राफ बघून. सो आय थिंक दॅट्स द युरेका मोमेंट, अँड आय थिंक दॅट इज व्हॉट आय वॉन्ट टू प्रेझेंट, की उद्या एक असं मशीन असेल जे घरोघरी असेल, हातावर असेल, मनगटावर असेल, की ज्याच्यामुळे ते युरेका मोमेंट सगळ्यांच्या आयुष्यात येतील, की गॅसेसच्या दिशेने जात आहे, तिथल्या तिथे आलं खाल्लं, तिथल्या तिथे नॅचरल आपण काही केलं आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. दॅट्स ऑल. थँक्स एव्हरीवन फॉर पेशंट लिस्निंग. द फोरम इज ओपन. थँक्यू सो मच. आय विल स्टॉप शेअरिंग राईट नाउ. थँक्यू सो मच डॉक्टर जोशी. दॅट्स अ एक्सलंट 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 प्रेझेंटेशन. खूप सुंदर झालं. आणि आय होप आमच्याकडनं खूप वेळ नाही घेतला. आय डोंट नो, नाही सव्वा नाही नऊ नाही, झाले. अजिबातच नाही. सव्वा आपल्याला नऊ झाले. प्रश्न आहेत. हो, आमच्याकडनं एक 2-3 प्रश्न आहेत, ते विचारून झाले की वी हॅव अ प्लॅटफॉर्म ओपन फॉर एव्हरीबडी एल्स. परफेक्ट सर, परफेक्ट. पहिला प्रश्न माझा तुम्हाला आहे की यू कम फ्रॉम अ व्हेरी स्ट्रॉंग बॅकग्राऊंड. IITचं बॅकग्राऊंड आहे. युजली IIT मधनं आल्यानंतर किंवा बॉम्बे युनिव्हर्सिटीमधनं आल्यानंतर अशा बॅकग्राऊंडला लोक पाश्चात्य देशामध्ये जाण्याचा विचार करतात. आमच्याकडे आमचे सगळेच, वी आर ऑल हिअर बिकॉज ऑफ दॅट. परंतु तुमच्या बाबतीमध्ये तुम्ही असा विचार न करता, why did you decide to go for the innovation in Ayurveda? What made you think about that? पूर्ण श्रेय मी वडिलांना देतो, 2 रिझनसाठी. एक, की ते बरोबर वेळी आजारी पडले आणि आणि त्यांची आयुर्वेदातनं ट्रीटमेंट झाली बेसिकली, आणि ही पूर्ण कल्पना त्यांची आहे. माझे वडील खूप मोठे शास्त्रज्ञ, JB जोशी, कदाचित इथे कोणी केमिकल इंजिनियर असतील तर त्यांना नाव नक्की माहिती असेल, पद्मभूषण सायंटिस्ट आहेत. आणि ॲज अ केमिकल इंजिनियर त्यांना वाटलं की इथे काहीतरी फ्लुइड डायनॅमिक्स असावं, आणि म्हणून त्यांनी मला या विषयात काम करायला सांगितलं. सो पूर्णपणे हातभार त्यांचा आहे. आणि म्हणून मी IITत हे सुरू केलं, त्याच्यावर पोस्टडॉक केलं, आणि मला असं मला NCL मध्ये सायंटिस्ट पोस्ट मिळत होती, पण पुण्यामध्ये पर्सिस्टंट सिस्टीम्स मधले आनंद देशपांडे, त्यांच्या नजरेमध्ये हे काम आलं, आणि त्यांनी मला पूर्ण प्रोत्साहन दिलं की NCL मधनं बाहेर पड, स्वतःची कंपनी सुरू कर. आणि बेसिकली कारण आपल्याला जगापर्यंत न्यायचं असेल तर फक्त पेपर्स आणि पेटंट्स होऊन चालणार नाही, त्याचं ऍक्च्युअल जर्नीज करून इट्स गोइंग टू बी अ स्ट्रगलिंग, आणि इट हॅज बीन स्ट्रगलिंग पिरियड, पण तरीही त्यांनी पहिलं प्रोत्साहन दिलं. सो माझ्या आयुष्यात मी सगळे मिळून फक्त 3 महिने नोकरी केली असं म्हणायला हरकत नाही, आणि ती मी आनंदकडे केली आहे, व्हेरी फॉर्च्युनेटली. आणि पहिल्या 3 महिन्यात त्यांनी मला खूप मदत केली, आणि त्याच्याबद्दल बेसिकली सो सो आणि ते जे सगळे अनुभव होते PhD करताना, वडील कसे बरे झाले, वैद्यराजांबरोबरच्या गप्पा, त्यांनी दिलेला अनुभव, ह्यांनी मी पूर्ण त्या क्षणाला मी फक्त भारावून गेलो. आणि मग जेव्हा त्याच्यामध्ये ऍक्च्युअल जेव्हा डेटा मायनिंग, डेटा अनालिसिसच्या पद्धतीने ते जेव्हा मला त्यातनं सगळे हे पॅटर्न्स मी जे दाखवले किंवा काही रिझल्ट दाखवले, ते जेव्हा बाहेर यायला लागले तेव्हा म्हटलं, उप्स, दिस इज एक्स्ट्रॉर्डिनरी सायन्स दॅट वी हॅव, अँड इट हॅज टू बी एक्सट्रॅक्टेड इन द बेस्ट पॉसिबल वे. आणि ऑफकोर्स तेव्हा मी असं मशीन माझं असेल, कंपनी असेल, ते दिवस नव्हते. तेव्हा मला फक्त लोकांसमोर मांडायचं होतं, पेटंट्स, पेपर्स, हा माझा बेसिकली आवाका होता, आणि ते चालू होतं. आणि मग नंतर आनंदने जेव्हा प्रोत्साहित केलं तेव्हा 3-4 वर्ष लागली ऍक्च्युली त्या डिसिजन मधनं ऍक्च्युअल कंपनी सुरू होऊन, बिझनेस मधला B समजायला, U समजायला. तो पण प्रवास खूप छान होता. आणि तुम्हाला कधी स्वतःला असं काही बेसिक अडचणी आल्या का, की अरे हे काय करतोयस तू, किंवा कधी मध्ये नैराश्य आलं का, की हे चालू शकतं का, रोज हे पुढे होऊ रोज शकतं का? सो काय आहे की हा विषय खूप वेगळा आहे. म्हणजे 5,000 वर्ष आपण एका पद्धतीने हे शास्त्र किंवा नाडी परीक्षा करतोय,
आणि मी खूप वेगळ्या पद्धतीने करायला सांगतोय. सो इट्स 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 व्हेरी ऑब्वियस की त्यांना हे नकोय, म्हणजे वैद्यांना हे नकोय, आयुर्वेदाला हे नकोय, ॲलोपॅथीला हे नकोय. अशा त्या त्या सगळ्या दिवसांमधून हा सगळा प्रवास सुरू झाला. माझी पीएचडी जेव्हा झाली, माझं तेव्हा एक पेटेंट होतं, 2 जर्नल पेपर्स होते, 6 कॉन्फरन्स पेपर्स होते. आणि पहिला जो फीडबॅक आला तो साधारण असा होता की दिस वर्क इज बेस्ड ऑन आयुर्वेद विच इज अ नॉन सायन्स, इट्स नॉट अ सायन्स, इट्स अ सुडो सायन्स. सो कदाचित थिसिस रिजेक्ट होऊ शकेल. म्हणजे तिथपासून जो बापरे. प्रवास सुरू ओके. केला, थँकफुली तेव्हा विजय भटकर त्यांनी हाच विषय हातात घेतला होता. त्यांनी थोडंसं काय म्हणूया आपण, त्यांनी थोडा हातभार लावला आणि म्हणून मला पीएचडी मिळाली. सो एक ड्रायव्हिंग ज्याला म्हणतो की इतकं हे असताना हे सायन्स कसं असू शकत नाही, म्हणजे हा जो पहिला प्रश्न असतो. सो त्या प्रश्नातनं ते सगळं सुरू झालं. त्याच्यानंतर एनसीएल मधले म्हणजे विद्यार्थ्यांबरोबरचे अनुभव मी तुम्हाला जर सांगत बसलो तर अवाक होऊन जाल की काय काय लेवलला त्यांनी काम करून ठेवलं होतं आणि काय पद्धतीचे अनुभव हे नाडी परीक्षेतनं येतात. किंवा त्रिविध परीक्षा पण असते की हं. मी बघतो, मी प्रश्न विचारतो, मी स्पर्श करतो, अष्टविध परीक्षा असते अँड सो ऑन. सो फक्त बघून काय काय सांगता येतं किंवा फक्त नाडीतनं काय, म्हणजे ते असं नाडी बघून सांगायचे की कोणाला भेटून आलेत, म्हणजे इतक्या लेवलला ती नाडी परीक्षा इतकी प्रगत असू शकते. एका पुरुषाची नाडी बघून मग त्याची बायको महिला प्रेग्नंट आहे की नाही पर्यंत, म्हणजे इतकं ते सायन्स आहे. तो जो मगाशी मी दाखवला 108 पॅरामीटर्स आहेत ते सगळे बेसिकली ते सॉल्व्ह करायचे आहेत. म्हणजे तो एक आता एक जुनून ज्याला म्हणतो की आता ते सॉल्व्ह करायचे की आपलं शास्त्र मला वाटतं होईल, म्हणजे 2-3 डिकेट्स जातील पण मला वाटतं होईल. आणि त्याची सुरुवात खूप छान झाली आहे की आता जो पूर्ण निगेटिव्ह एन्व्हायरमेंट होतं ते सेमी पॉझिटिव्ह झालंय. निदान निदान मला निदान इन्स्ट्रुमेंट्स जसं अलकाताई म्हणत होते, असं आपण भेटलो तेव्हा की मी अरे वापरायला लागले, मी 100 नाड्या घेतल्या. सो असे खूप वैद्य आता पॉझिटिव्हली बोलायला सुरुवात करायला लागले. अजूनही त्यांचे स्वतःचे इनपुट्स द्यायला त्यांनी खूप कमी लोकांनी सुरू केलंय की अरे मला ह्या नाडीत असं वाटलं म्हणून तू असं कर. सो ही प्रोसेस होत जाईल, मग त्याच्या पुढे जाईल, मग त्याचं अजून होईल, मग त्याचं होत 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 शेवटी मला वाटतं की एक साधारण 5 ते 10 वर्षात आपल्या सगळ्यांच्या घरी, जसं सगळ्यांच्या घरी बीपी मशीन आहे, सगळ्यांच्या घरी हातावर ईसीजी मशीन आहे असं म्हणायला हरकत नाही, एक आय वॉच ज्यांच्या ज्यांच्याकडे आहे अँड सो ऑन, तर तसं सगळ्यांच्या घरी सगळ्यांच्या मनगटावर नाडी ग्राफ यायला सुरुवात होईल. आणि आय थिंक देन दॅट विल बी इट. म्हणजे तो सो नैराश्य येते का? हो, म्हणजे 5 कोटी मला इन्व्हेस्टमेंट आयआयटी मधनं मिळाली होती, आनंदने मदत केली होती. युनिलिव्हरकडनं 20 कोटी मिळत होते. त्या एक्स्ट्रीमली एक्सलंट प्रोजेक्ट चालू होता. नाडी बघून साबण सांगायचा, शॅम्पू सांगायचा अँड सो ऑन, की कोणत्या दिशेने हायड्रेशन लेवल आहे म्हणून काय करता येईल. एक्सलंट प्रोजेक्ट चालू होता. कोविड आलं, मला 20 कोटी मिळत होते, त्याच्याऐवजी -4.5 ला गेलो. त्याच्यात परत नैराश्य, 60 लोकांची टीम 3 वर आली. मग परत आता बिल्ड करतोय. मागच्या महिन्यात परत थोडीशी इन्व्हेस्टमेंट घेतली. मध्ये पूर्ण पगार बंद आला. बायको घर चालवते, अजूनही घरात तीच चालवते, पण म्हणजे त्या सगळ्यांचा सपोर्ट आहे म्हणून हे सगळं चालू आहे. एक चांगलं आहे की मला घरी कोणी पैसे द्यायचे नाहीये, म्हणजे ती माझ्यावर जबाबदारी नाहीये. पूर्ण खंबीरपणे बायको घर चालवते. सो त्यामुळे मी हे करू शकतोय. सो नैराश्य आलं का किंवा अपसंड, एव्हरी डे देर इज इट्स अ डिफरंट चॅलेंज, डिफरंट हे. पण सध्या ह्या क्षणाला कधी कधी भीती वाटण्यासारखे चांगले दिवस आहेत ह्या क्षणाला. सो इट्स गोइंग आणि आय ऑन एम वेल. शुअर की आजच्या या प्रेझेंटेशन नंतर आय एम प्रिटी शुअर यू विल फाइंड द इन्व्हेस्टर्स फॉर शुअर. सो कारण थँक्यू माझा हा थँक्यू सो पुढचा मच, प्रश्न दॅट विल बी होता. ग्रेट. हा तुमचा म्हणजे हाच माझा प्रश्न, कारण आम्ही युजली फार्मसीमध्ये आरपीएम वापरतो, रिमोट पेशंट मॉनिटरिंग, आणि दॅट वॉज माय नेक्स्ट क्वेश्चन ऍक्च्युअली, की आर यू in the process of developing such gadget where you can collect the data from the patient directly आणि we can just let them know की बाबा हा घरी बसून हे तुम्हाला करायचंय, आता हे ऍब्सोल्युटली. तुम्हाला म्हणजे करायचंय. माझ्या प्रेझेंटेशन मध्ये मी पहिली स्लाइड दाखवली होती की पूर्ण जग वेअरेबलच्या दिशेने जात आहे. सो आयुर्वेदाचं, आपलं भारताचं वेअरेबल तर असायलाच पाहिजे, आपला एक सेन्सर तर असायलाच पाहिजे. म्हणजे 140 कोटी जनता आपण, आणि आपण एक टेक्नॉलॉजी प्रॉडक्ट द्यायलाच पाहिजे जगाला ह्याच्याबद्दल. म्हणजे आणि हे सगळं इन्स्पिरेशन माझ्या वडिलांचं, म्हणजे त्यांनी केमिकल टेक्नॉलॉजी 50 प्रॉडक्ट्स तयार केलेत. सो आय थिंक मी एक करू शकेन, माझी तेवढीच लेवल आहे, पण मी एक नक्की करू शकेन आणि मी एक देईन नक्की, एवढं 100%. आणि त्या वेअरेबलसाठी बेसिकली आत्ताची फंडिंग राऊंड चालू आहे. सो कॅरेट लेन म्हणजे एक ज्वेलरी ब्रँड किंवा एक टॅक्सी ब्रँड ज्याला स्केलेबिलिटी येते, एक टेक्नॉलॉजी ब्रँड ज्यांनी कोविडचं म्हणजे कोवॅक्सिनचं सॉफ्टवेअरमध्ये त्यांचं हे गेलं. तसं हे सगळे मंडळी एकत्र आलेत आणि त्यांच्याकडनं मी पैसे गोळा केले. थोडेसे पैसे बाकी आहेत,
सो मला आवडेल म्हणजे तुमच्या सगळ्यांमध्ये कोणी एंजल्स असतील, जरूर मला तुम्हाला डेक पाठवायला आवडेल. फंडिंग राऊंड आपण क्लोजच करतोय आणि नोव्हेंबर फर्स्ट वीक म्हणजे माझं प्रोटोटाईप रेडी आहे. नोव्हेंबर फर्स्ट वीक आपण ऍक्च्युअली वेअरेबल तयार करायला घेतोय आणि इट्स गोइंग टू बी अन इकोसिस्टीम. कारण जसं ईसीजी मशीन हॉस्पिटलमध्ये असते, क्लिनिकल सेटअपमध्ये असते, घरी असते आणि मग मनगटावर असते, तशी आयुर्वेदाची सिस्टीम पण 3-4 ठिकाणी असेल. तर मनगटावरचे रिझल्ट काही वेगळे असतील, तुम्ही त्याच्यानुसार तुमच्या वैद्यांकडे जाऊ शकता, त्यांच्याकडे जास्त डेटा तुमच्या बद्दलचा असू शकतो, त्याचा समराईज रिपोर्ट येईल, अशा पद्धतीची इकोसिस्टीम आपण पूर्ण जनरेट करतोय बेसिकली. येस, सो सो तेच आपलं पुढचं ऍडव्हान्स व्हर्जन आहे. टेबल टॉप मशीन की जे ज्याच्यामध्ये मोठा पीसीबी, मोठी बॅटरी, हे सगळं त्याला आपण छोट्या स्वरूपात आणून आपण इथे बसवतोय. इट्स मोर लाईक अ क्लिप ऑन. म्हणजे आपण येट अनदर वेअरेबल बनवत नाहीये. कारण ज्यांनी आय वॉच विकत घेतलंय, फिटबिट घेतलंय, 20,000 50,000 ऑलरेडी घातलेले आहेत, ते अजून एक मशीन विकत घेणार नाही. सो आपण एक छोटस असं एक क्लिप ऑन बनवतोय जे नुसतं असं अडकवायचंय आणि मग ते नाडी परीक्षा करत राहील. अशा पद्धतीत आपण बनवायला घेतलंय. सो मला इथे असलेल्या सगळ्यांना सांगायला एक बेसिकली मेन्शन करायला आवडेल की मी त्यांच्याकडनं BMM मध्ये ते मशीन मी विकत घेतलं. इमिडिएटली विदिन अ वीक आय स्टार्टेड युझिंग इट आणि इतकं इतकं युजफुल आहे. आय यूज इट इन माय प्रॅक्टिस डेली. रेग्युलरली वापरते मी ते. तर त्याच्यामध्ये ऑफकोर्स तुम्हाला काही नाडी तुम्हाला त्यांच्याकडे मॅन्युअल नाडीचं पण एक तो पॅरामीटर आहे. सो वी कंबाईन बोथ टुगेदर विथ एक्सलंट अनालिसिस आणि विदिन 15 ते 20 मिनिटामध्ये वी कॅन जनरेट अवर प्रोटोकॉल्स विच यूज टू टेक अ लिटल लॉंगर. सो त्याच्यामुळे डेफिनेटली न्यूट्रिशन साईड आणि आयुर्वेदिक साईड, सिन्स आय हॅव बोथ बॅकग्राऊंड, इट वर्क्स आउट फॅब्युलसली. आणि सूक्ष्म नाडीचं जे तुम्ही मेन्शन केलं होतं ना, ती सूक्ष्म नाडी बऱ्याचशा म्हणजे आय वुड से 70% ऑफ द पीपल हु आय एम सीइंग, त्यांच्यामध्ये ती सूक्ष्म नाडी अगदी व्यवस्थित लागते, अगदी व्यवस्थित. इफ यू आर होल्डिंग इन राईट, म्हणजे जे 7 लेयर्स तुम्हाला दाबायला लागतात मॅन्युअल नाडीमध्ये, ते त्याच्यामध्ये करायला लागत नाही. ते तुम्हाला पहिल्या लेअरमध्येच कळतं. सो दॅट्स वन ऑफ द बिगेस्ट ऍडव्हान्टेज. मी आत्ताच गॅलरी व्ह्यू चालू केला आणि मला समोर संजय भंडारी सर दिसले. सो नमस्कार सर, खूप सो बेसिकली BMM किंवा त्याच्या आधी गरजे मराठी म्हणजे त्याच्याशी मी जोडला गेलो होतो. त्याच्यातनं मी ह्या व्हेरिएबलसाठी आणि हे सगळं मी जो मगाशी म्हणलं की माझा प्रवास मी रिस्टार्ट केला, तो ऍक्च्युली मी गरजे मराठीतनं रिस्टार्ट केला असं म्हणायला हरकत नाही. आणि संजय भंडारी सर माझे 1-on-1 मेंटर होते. मगाशी डिप्रेशन मध्ये बद्दल तुम्ही विचारलं, मी मध्ये सोडणार होतो तो काही कारणाने, पण ते मागे लागले आणि त्यांनी मला पकडून ठेवलं आणि म्हणून म्हणजे सुपर. म्हणजे तो जो काही गरजे मराठी ग्रुप आहे, म्हणजे BMM गरजे मराठी, मला माहिती नाही त्याच्यात किती ओव्हरलॅप आहे, पण आंतरप्रेन्युअर्स साठी वगैरे वगैरे तो सुपर. म्हणजे इट हॅज वर्कड वेल. इट गॉट मी द फर्स्ट राऊंड. द सेम ग्रुप म्हणजे त्याच्यातलेच काही मंडळींनी सुरुवात करून सेकंड राऊंड पण क्लोज त्यांच्यामुळेच होते. असं इतकं मोठं स्टेटमेंट करायला पण मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. ओके, सो थँक्यू. पण काही मी जस्ट एक मिनिट अनिरुद्ध बद्दल बोलतो. Sure. सो आय हॅव नोन हिम ॲज अ माय मेंटी. आय एम प्राऊड टू से अँड ही हॅज डन सच अ ग्रेट वर्क. आणि आता तुम्ही सगळ्यांनी त्याचं प्रेझेंटेशन ऐकलेलंच आहे. इथे बे एरियामध्ये 2 कॉन्फरन्सेसमध्ये त्यांना प्रेझेंट केलं. BMM होती इथे, तिथे डेमो दिला आणि बऱ्याच लोकांनी त्याचा फायदा घेतला. म्हणजे रिझल्ट वगैरे तिथे त्याला मिळाले. आय एम रेडी. बंद करू. So I would highly recommend for those of you who want to really taste out the system, and especially जे वैद्य लोक आहेत त्यांनी जरूर ह्याचा फायदा घ्यावा. थँक्यू. थँक्यू सो मच संजयजी. आता आपल्याकडे खूप प्रश्न आहेत, खूप कॉमेंट्स, खूप कॉम्प्लिमेंट झालेत तुम्हाला. त्याच्यामुळे ॲज माय सायली मेन्शन की 12-20 पर्यंत आपण प्रश्न घेणार आहोत आणि बरं. त्याच्यानंतर द रिमेनिंग क्वेश्चन्स विल बी ऑन व्हॉट्सॲप. सो Okay, पहिला okay. प्रश्न आहे अपर्णाकडनं. अपर्णा देशपांडे, शी इज ऑल्सो अ हॉलिस्टिक प्रॅक्टिशनर. शी हॅज जस्ट फिनिश्ड अँड शी इज अबाउट टू स्टार्ट नाव. सो तिचा प्रश्न आहे की इज दिस अवेलेबल टू बाय ऑनलाईन और इज इट जस्ट फॉर डॉक्टर्स और क्लिनिशियन्स ॲट दिस टाइम? ह्या क्षणाला मॅम हे फक्त आणि फक्त वैद्यांसाठी म्हणजे आयुर्वेदिक प्रॅक्टिशनर्ससाठीच प्रॉडक्ट आहे. कारण आत्ताच्या रिपोर्ट कार्डमध्ये जी भाषा आहे ती आपण पूर्णपणे आयुर्वेदीय ठेवली आहे. म्हणजे वातपित्त कफ कसं आहे, अग्नी कसं आहे, बल कसं आहे. सो एखाद्या कॉमन मॅनने घेतलं आणि अग्नी असा झालाय किंवा माझी सामता अशी आहे किंवा गुगल करून वी डू नॉट वॉन्ट एनीवन टू फॉलो एनी. सो बेसिकली शेवटी हे मशीन आहे. मशीन एक रिपोर्ट कार्ड जनरेट करते. ते वैद्यांनी किंवा प्रॅक्टिशनरनी ते बघायचं, त्याच्यातले नंबर्स कमी येत आहेत, जास्त येत आहेत, पेशंट्स बरोबर ते बोलून व्हॅलिडेट करायचं आणि त्याच्यानंतरच त्याच्यात जो दिलाय तो रेकमेंडेशन सिस्टीम किंवा स्वतःची सिस्टीम. सो अशी ही डायग्नॉस्टिक सिस्टीम आहे. सो कॉमन मॅनसाठी नाही,
पण जर तुम्ही स्वतः प्रॅक्टिशनर असाल तर NadiTarangini.com आमची वेबसाईट, मी मगाशी जी स्लाइड हे केली होती, पण NadiTarangini.com ही आमची वेबसाईट आहे. त्याच्यावर तुम्ही ऑनलाईन जाऊन प्री बुक करू शकता किंवा मला मेसेज पाठवला तर मी माझ्या सेल्सच्या माणसाला तुमच्याशी नक्की कनेक्ट करून देऊ शकेन. इट्स ओनली फॉर समवन हू हॅज डन ॲटलिस्ट 1 month ऑफ आयुर्वेद कोर्स, 3 months ऑफ कोर्स, 6 months ऑफ कोर्स, की ज्यांना हे सगळे शब्द समजतात. कारण नाहीतर हे सगळं गुगल करून केलं तर मग गडबड होऊ शकेल. थँक्यू. त्यानंतर आलाय उत्तराखंड प्रश्न आहे हा. यू जस्ट मेन्शन द एनर्जी ग्राफ ड्युरिंग कृष्ण पक्ष शुक्ल पक्ष. दिस अनालिसिस इज बेस्ड ऑन द स्टडी डन फॉर पीपल फ्रॉम महाराष्ट्र अँड दिल्ली, और इज देअर अ प्लॅन फॉर अ सिमिलर स्टडी फॉर पीपल इन द US? परफेक्ट परफेक्ट, खूपच छान प्रश्न. ऍक्च्युली फक्त महाराष्ट्र दिल्ली नाही, महाराष्ट्र आणि दिल्ली मधले सगळे, सो त्यामुळे पूर्ण प्रदेश अशा ठिकाणी तो गोळा झाला होता. हा हा ग्राफ किंवा हे रिझल्ट जेव्हा त्याच्यातनं आम्हाला अवॉर्ड्स मिळाले किंवा मी वर्ल्ड आयुर्वेद काँग्रेसमध्ये जेव्हा आम्ही प्रेझेंट केलं, तर सध्या जर्मनीतल्या एका मोठ्या कंपनीने, ऑफकोर्स ती वेलनेस ओरिएंटेड कंपनी आहे, त्यांनी खूप मोठा आपल्याबरोबर करार केलाय, MOU केलाय. आणि बेसिकली ते लोक जर्मनीमध्ये खूप ठिकाणी मशीन्स इन्स्टॉल करून त्यांची त्यांची ऋतुचर्या फाइंड आउट करणार आहेत. सो बेसिकली ते डेटा कलेक्शन त्या एरियाजमध्ये त्यांच्या पद्धतीने त्यांच्या ह्याच्यात करायला येईल. आणि मग आमचे भरपूर डिस्कशन झाले की एका वर्षातच केलं, कारण हल्ली सीझनल कॉम्पोनंट इतके व्हेरिएबल झाले, पण तरी इट्स अ गुड स्टार्ट. आणि मला वाटतं की हा वर्षाचा प्रोजेक्ट सुरू होतोय लवकरच. आमचे निगोसिएशन चालू आहेत थोडे. पण पण तसं म्हणजे US मध्ये करतोय का, तर माझी बोलणी आता कोणाशी नाही चालू, कारण US मध्ये मी अजून येतोय. युरोपचं पेटंट माझं आधी ग्रँट झाल्यामुळे मी डेटा पॉईंट ऑफ व्ह्यू पण GDPR आधी करून घेतलं. युरोपमध्ये माझे 1-2 डिस्ट्रीब्युटर्स झाले आणि सो त्यामुळे तिकडे माझं काम थोडं लवकर सुरू झालं. पण सध्या हिपावर काम चालू आहे. ऑफकोर्स अलकाताईंसारखे माझे आता 30 मी म्हणू शकतो की वैद्य कस्टमर आहेत की जे त्यांच्या त्यांच्या स्मॉल क्लिनिकल सेटअपमध्ये डेटा घेत आहेत, पण ज्याला आपण सिस्टमॅटिक डेटा कलेक्शन म्हणतो की ज्याच्यातनं काही आपण अशा पद्धतीचे काही रिझल्ट प्रूव्ह करू शकतो, ती प्रोसेस अजून झालेली नाहीये. पण ती आपण 100% करणार. मगाशी जसं सांगितलं की पुढच्या 2 ते 3 वर्षाचा आवाकाच हा आहे की युनिव्हर्सल डेटा कलेक्शन आणि हे जे शास्त्र आहे, जे वैद्यराजांनी अनुभव दिले, हे खरंच युनिव्हर्सल आहेत, हे पूर्णपणे त्या माध्यमातूनच मांडायचे. सो टू आन्सर युअर क्वेश्चन, आत्ता आमच्या समोर काही नाहीये. पण ऑफकोर्स इफ समवन इज इंटरेस्टेड, इफ समवन कॅन get the funds in terms of grants or in terms of investments, we are happy to do. स्वतःहून आम्ही, आमची कंपनी खूप लहान आहे, स्वतःहून आम्ही आत्ता तरी करणार नाही. त्याच्यानंतर संजय यांचा प्रश्न आहे की व्हॉट डज अत्रेय मीन्स हिअर? म्हणजे तुम्ही अत्रेय इनोव्हेशन असं नाव का चूज? हा माझा पण प्रश्न आहे ऍक्च्युली. सो बेसिकली अत्री ऋषी होते, अत्रेय ऋषी होते की ज्यांनी सगळ्यात पहिल्यांदा, म्हणजे असं म्हणलं तर इंद्रदेवांकडनं हे शास्त्र आलं, धन्वंतरीकडे आलं, मग ते बऱ्याच वेगवेगळ्या ऋषींमधनं मार्फत ते शेवटी. पण अत्री ऋषी हे पहिले होते की ज्यांनी आयुर्वेदाचा प्रसार जगभर केला. आता तेव्हाचा जगभराचा आवाका माहिती नाही, पण आपल्याला तो इनोव्हेशन्स टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून करायचा आहे, म्हणून अत्रेय इनोव्हेशन्स. म्हणजे माझं गोत्र अत्रेय किंवा अत्रेय असं काही नाहीये. एक इट जस्ट अ नेम, पण त्याच्या मागचा फक्त एवढाच उद्देश आहे की प्रसार हा टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून पुन्हा एकदा कोणीतरी अत्रेय करतायत, एवढंच. त्याच्यानंतर रेखाताईंचा एक प्रश्न आहे की हाऊ डज युअर वर्क असोसिएटेड विथ क्रिटिकल इलनेसेस, म्हणजे क्रॉनिक इलनेसेस बेसिकली, आणि कॅन्सर्स? सो आपले प्रिलिमिनरी स्टडीज कॅन्सर, डायबिटीज, हार्मोनल, मेंटल डिसऑर्डर्स, ब्लड प्रेशर, ह्या 5 प्रमुख गोष्टींसाठी झाले. आणि बाकीच्या 16 वेगवेगळ्या, म्हणजे पेन असेल वगैरे बाकीचे वेलनेस रिलेटेड पण झाले. त्यातले डायबिटीज, ब्लड प्रेशर, हार्मोनलचे प्रिलिमिनरी रिझल्ट आपले खूप चांगले आले आणि कॅन्सरचे थोडे निगेटिव्ह आले, असं मी म्हणायला हरकत नाही. म्हणजे ती ऍक्च्युअली अॅक्युरसी खूपच लो लेवलला गेली. सो त्यामुळे, आणि डायबिटीज हा विषय पण थोडा कमर्शियली पण इन्क्लाइंड असल्यामुळे आम्ही डायबिटीज विषय ह्या वर्षी थोडा उचलून धरलाय. नीती आयोगकडनं पैसे मिळालेत, इन्व्हेस्टर्स पण आमचे जे आता पैसे देत आहेत, ज्यांनी दिलेले आहेत, ते सुद्धा डायबिटीजकडे इन्क्लाइंड आहेत. सो ह्या वर्षी आम्ही डायबिटीज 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 डेटा कलेक्शन, रूल्स, नॉलेज, मशीन लर्निंग हे सगळं फक्त एकासाठी करू. पुढच्या वर्षी मेंटल डिसऑर्डर, US मध्ये एका प्रोफेसरशी बोलणं चालू आहे, म्हणजे मोठे आहेत त्या, आणि तिथे मेंटल डिसऑर्डर्सवर आपण कॉन्सन्ट्रेट करू. इथे हॉर्मोनलवर सुरू झालंय. सो कदाचित पुढचं वर्ष हे त्या दिशेने असेल. त्याच्या पुढच्या वर्षीचं अजून ठरवलेलं नाहीये, पण एक डिव्हाइस तेच असेल,
कदाचित व्हेरिएबल पण तेच असेल, ऍप पण तेच असेल. त्या ऍपमध्ये बेसिकली टिक मार्कने मी आज मला फक्त स्टॅमिना मॉनिटर करायचा आहे, फ्लेक्झिबिलिटी मॉनिटर करायचं आहे, उद्या जाऊन मला डायबिटीस पण मॉनिटर करायचं आहे, परवा जाऊन बीपी पण मॉनिटर. सो बेसिकली त्या ऍपमध्ये एक एक गोष्ट ऍड होत जाईल. सो द डिव्हाइस सेन्सर रिमेन्स द सेम इन द ऍप विथ वेन वी हॅव सम क्लिनिकल व्हॅलिडेशन फ्रॉम दॅट टेरिटोरी पॉईंट ऑफ व्ह्यू, तेव्हा त्या ऍपमध्ये ती गोष्ट आपण ऍड करत जाऊ. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, त्याचं नाव नाही आहे इकडे. सो 12JEE असं काहीतरी ते नंबर मध्ये आहे. व्हॉट आर यू हा, ऍक्च्युली मेजरिंग इन नाडी? आणि हा प्रश्न मला असं वाटतं बरेच लोक विचारतात की तुमचं काय पॅरामीटर्स ऍक्च्युली बघताय तुम्ही. म्हणजे ग्राफ येतो तो काय येतो असं हा, का? बेसिकली आणि तसंच त्याच्याच आधारे, म्हणजे मे बी दिस इज अ कॉमन क्वेश्चन. इज नाडी बरोबर. सेम एज हार्टबीट और पल्स? इफ सो कॅन यू नाही नाही. एक्सप्लेन? सो ठीक आहे. सो मी थोडं मोठं उत्तर दिलं चालेल का, 2 मिनिटाचं? हो हो, ऍब्सोल्युटली. ओके, एक्सलंट. सो वैद्यराजांबरोबर आमचं काम जेव्हा सुरू झालं, वैद्यराज म्हणतोय, त्यांचं नाव अशोक भट, पुण्याचे, पत्र्या मारुतीला मोठं म्हणजे मोठं प्रस्थ होतं असं म्हणायला हरकत नाही. ते ह्याला मनाचा आलेख म्हणायचे. ठीक आहे, की मन साम्यांकडे गेला नाही हा म्हणजे बेसिकली. आश्चर्य आहे. रेखाताई, हम्म? तुमचा ऍक्च्युली ना म्युटेड नाहीये. ओ सॉरी. सो बेसिकली ह्या क्षणाला आपण त्याला, तो जो ग्राफ आपण पकडला जातोय, जो सेन्सर आपण वापरतोय, वी आर कॉलिंग इट मोर लाईक अ मॅनिफेस्टेशन ऑफ द हार्ट सिग्नल. सो वी आर कॉलिंग इट ॲज अ हार्ट सिग्नल टुडे. टुमॉरो वी वॉन्ट टू रीच आउट टू माइंड, ते जे काय आपल्याला म्हणायचंय ते. सो मनगटावर, आय डोंट नो वेदर माय स्क्रीन इज विजिबल, पण इथे 3 बोटांनी बेसिकली अशी नाडी बघितली जाते. अशा 3 ठिकाणी एकाच आर्टरीवर 3 ठिकाणी नाडी बघितली जाते. आणि बेसिकली आतनं अशा पद्धतीने स्पंदनं येत आहेत. ती स्पंदनं, पॅल्पिटेशन, प्रेशर इज समथिंग विच वी आर मेजरिंग. सो ते प्रेशर एनर्जी साठी आपण प्रेशर सेन्सर वापरलाय. सो त्यामुळे प्रेशर सेन्सर कन्वर्ट्स दोज पॅल्पिटेशन प्रेशर इंटू इलेक्ट्रिकल एनर्जी, आणि मग ते आपण बेसिकली डिजिटाईज करून तो ग्राफच्या स्वरूपात दिसतो. सो इज नाडी पल्स टुडे? येस. Is Nadi heart signal today? Yes. Tomorrow it's going to be a complex signal of combination of heart and mind. Okay, that's one. टू, जेव्हा आपण पल्स ऑक्सिमीटर किंवा पल्स सिस्टीम किंवा ईसीजी सिस्टीम म्हणतो, तेव्हा त्याची जी सेन्सिटिव्हिटी असते त्या सेन्सर्सची, टिपिकली ती टक टक टक, म्हणजे जे मेन बीट्स असतात किंवा सेकंडरी बीट्स असतात, टक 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 टक, ती पकडणारी असते, ज्याला आपण हार्ट रेट व्हेरिबिलिटी देखील म्हणतो. आणि जो आपला सेन्सर आहे, तर त्याच्यामध्येही टक मगाशी जे दाखवलं वर खाली होणारे सूक्ष्मता, सो बेसिकली तो आपला सेन्सर आहे. सो म्हणजे एकदम संक्षिप्त परत सांगायचं तर, आत्ता आपण त्याला हार्ट सिग्नलच म्हणतोय, पण तो शरीरात सगळीकडे फिरून सगळीकडची इन्फॉर्मेशन घेऊन शेवटी इथे आलेला आहे. ज्याला लम्प्ड मॉडेल म्हणतात, LUMPED, लम्प्ड मॉडेल. एक शरीर आहे, शरीरामध्ये माझा हार्ट सिग्नल चालू आहे, म्हणजे एक बेसिकली व्होल्टेज बॅटरी लागलेली आहे. प्रत्येक ऑर्गन सिस्टीम म्हणजे सम काइंड ऑफ रेजिस्टर, कॅपॅसिटर, इंडक्टर, अशी ती सगळी सिस्टीम्स आहेत. आणि करंट फिरतोय माझ्या शरीरामध्ये. सो एखादा माझा ऑर्गन समजा खराब झाला, तिकडचा रेजिस्टर कमी झाला, आपण इलेक्ट्रिकलच्या भाषेत जर बोललो तर तो रेजिस्टर वाढलाय म्हणून, पण पुढच्या, बिकॉज ऑल द सिस्टीम्स आर इन सिरीज ऑर पॅरलल, पुढच्या सिस्टीमला सेम करंट द्यायला तो हार्ट म्हणतो मी जास्त ब्लड पाठवीन किंवा जास्त वेळ पाठवीन. सो ते पंपिंग ऍक्शन कमी किंवा जास्त होतं, जास्त वेळा होतं, जास्त ह्याने होतं, अँड सो ऑन. बट बिकॉज इट इज डुईंग फॉर अ पर्टिक्युलर ऑर्गन सिस्टीम, तेच ब्लड त्या पंपिंग ऍक्शनमुळे सगळीकडे पसरते, त्यामुळे ते नाडीमध्ये पण येते, अँड सो ऑन. सो ते सगळीकडची इन्फॉर्मेशन कलेक्ट करत करत इकडे येता येता ती थोडीशी अजून कॉम्प्लेक्स ऍडिशनल इन्फॉर्मेशन सकट येते, असा आयुर्वेदाचा, आमच्या वैद्यराजांचा दावा आहे. आणि तो दावा आता हळूहळू डेटाच्या माध्यमातून प्रूव्ह होतोय. ईसीजी सिग्नलमध्ये जे जे आपल्याला काही सिग्नल्स देतात, काही इन्फॉर्मेशन दिसते, वर्सेस नाडीमध्ये जे सिग्नल्स दिसतात, इन्फॉर्मेशन दिसते, त्यामध्ये थोडंसं ऍडिशनल इन्फॉर्मेशन. आता ते पुढची 5 वर्ष मी कशा पद्धतीने त्याला खरंच डायबिटीजमध्ये, हॉर्मोनलमध्ये त्याला परावर्तित करतोय हे काळ सांगेल, पण आत्ता टेंटेटिव्हली तरी ती इन्फॉर्मेशनसाठीच ऍडिशनल एक्स्ट्रा, आणि त्याच्यावर आपण काम करतोय. आता मी सगळे प्रश्न इथे ऍज अ सेट घेऊ शकत नाही, कारण खूप लोकांनी विचारलं क्लिनिक कुठे आहे तुमचं, कुठे कॉन्टॅक्ट करायचं. तर बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्ही ऑलरेडी दिली आहे. हा, काही जे इंटरेस्टिंग क्वेश्चन्स दिसतात जे आपण घेऊ शकतो पटकन. हा, त्याच्यापैकी एक मंजिरी गोप्त्यांचा प्रश्न आहे की एनी हा. स्पेसिफिक ऑब्झर्वेशन ऑन द फुल मून वर्सेस न्यू मून?
मेंटल डिसऑर्डर्सच्या दिशेने खूप हा, छान आय थिंक दॅट्स व्हॉट शी इज आलेलं आस्किंग, आहे. दॅट्स व्हॉट इट इज बीन ऑब्झर्व्ड ऑल्सो. या. अच्छा, ओके. मग मी वाचलं नाही, पण बेसिकली त्या दिशेने इकडे येरवड्याला एक इन्स्टिट्यूट आहे, मी एका क्षणात नाव विसरलो, पण बेसिकली जे वेगवेगळ्या म्हणजे दारूच्या किंवा नशेच्या वेगवेगळ्या आहारी गेल्या त्यांना सॉल्व्ह करणारी ती संस्था आहे. मी नाव विसरलो त्या संस्थेचं एक क्षणभर, पण तिकडे आपण खूप प्रयोग केले आणि कंटिन्युअसली डेटा घेत असतो. सो त्या स्पेसिफिक दिवसांमध्ये मी मुद्दामून ते दिवस सांगणार नाही, कारण ते रिझल्ट अजून पब्लिश व्हायचे आहेत. पण त्या स्पेसिफिक दिवसांमध्ये नक्की त्या इच्छा, आपण त्याला इच्छा असं म्हणूया आता, त्या इच्छा प्रबळ होत जातात, एवढं मात्र नक्की दिसलेलं आहे. सो येस, इट इज व्हेरी इंटरेस्टिंग की एवढ्या लांबच्या चंद्राचा आपल्या एवढ्याशा शरीरातल्या 70% पाण्यावर इतका परिणाम होत असतो आणि मेंदूतल्या पण इतक्याशा पाण्यावर किंवा काय जे असेल त्याच्यावर परिणाम होत असतो. आणि त्या त्या दिवशी ते आणि हे आयुर्वेदात आहे, पण सेम रिझल्ट ॲलोपॅथीमध्ये म्हणजे ॲलोपॅथी म्हणजे मॉडर्न मेडिसिन आपण म्हणूयात, त्याच्यात पण खूप ठिकाणी पब्लिश झालेले आहेत की त्या दिशेने आता दिसायला लागलेलं आहे. सो मला वाटतं की किंवा आपण सर्कॅडियन रिदम म्हणून 5 वर्षापूर्वी जॅपनीज लोकांना सर्कॅडियन रिदमसाठीच नोबेल मिळालं, जे आपल्याकडे ऑलरेडी लिहिलं गेलं होतं. सो इकडे वैद्य खूप पद्धतीने बोलत होते की हे आपलं शास्त्र आहे, त्यांना मिळालं, पण आपण मांडलं नाही. सो मला वाटतं की हे आता जेवढे पण आपल्याकडचे सगळ्या गोष्टी ते आता आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मांडायला हवेत. मला वाटतं की नोबेल आपल्याकडे मिळायलाच पाहिजे, काय असं म्हणजे त्याबद्दल काय सवालच नाही. सॉरी, मी खूपच विषयांतर गेलो. सो पौर्णिमा आणि अमावस्येला येस मिळतं आणि मेंटल डिसऑर्डर्सच्या दिशेने मिळालेलं आहे. आणि अग्नीच्या दिशेने तर मी तुम्हाला दाखवलंच, तो ग्राफ असा असा होऊन शेवटी खाली पडतोय. तो ग्राफ अमावस्येला ग्राफ तो खाली पडतोय. सो त्या दिवशी तर विशेष काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. पण अगेन दीज रिझल्ट्स आर स्पेसिफिक टू दिस रिजन. कदाचित हे रिझल्ट अमेरिकेसाठी वेगळ्या पद्धतीने असू शकतील. सो मी अमेरिकेसाठी तो दावा करणार नाही. सो मला त्याच्यावर ऍडिशनल थोडंसं विचारायचं होतं एक सेकंड, एकादशीसाठी. मंजिरी ताई, आपल्याकडे ना ऍक्च्युली पुढचे काही प्रश्न आहेत. सो यू कॅन ऍक्च्युली आस्क दोज क्वेश्चन्स ऑन अवर व्हॉट्सअप ग्रुप इफ यू डोंट माइंड. कारण आपल्याकडे अजून थोडा वेळ शिल्लक आहे, 7-8 मिनिटं शिल्लक आहे. सो पुढचे प्रश्न आपल्याला 2 तरी प्रश्न घ्यायचे. मी माझा ईमेल आय डी इथे चॅटवर लिहून ठेवतो आणि फोन नंबर पण हा. देतो. सेम नंबर माझा व्हॉट्सअपवर आहे, त्यामुळे तुम्ही नंतर मला हे करू शकाल. मी दोन्ही लिहून ठेवलंय सगळ्यांना. तुम्ही नंतर हा, सॉरी येस अलका. हा, सॉरी, वन सेकंड. सो लीना वैद्यांचा एक प्रश्न आहे की त्यांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्या पुढच्या वाटचालीसाठी आणि एक चांगला प्रश्न विचारलाय. सध्या ऑटिझम खूप दिसतो आहे, स्पेशली आमच्या भागामध्ये. त्याच्या डायग्नोसिस आणि ट्रीटमेंटसाठीचा उपयोग होतो का आणि त्या दृष्टीने डेव्हलप केला आहे का काही, म्हणजे त्याच्यात पॅरामीटर्स काही असे आहेत का किंवा करण्याचा विचार आहे का? रादर नाही, माझ्याकडे काहीच उत्तर नाही. सॉरी म्हणजे मी नाही काम केलंय त्याच्यावर आणि अभ्यास पण नाही माझा. सो ऑटिझम मध्ये म्हणजे मला पर्सनली सांगायला आवडेल की देर आर फ्यू पीपल हु आय हॅव सीन, म्हणजे काही ज्या नाड्या घेतल्या आहेत, तर त्यांच्यामध्ये तुम्हाला काही नाड्या स्पेसिफिक वाताची जी नाडी आहे ना, त्याचा ग्राफ खूप वेगळ्या पद्धतीने येतो. जे लोक ऑटिस्टिक किंवा ADHDचा जो ग्राफ आहे तो खूप वेगळ्या पद्धतीने दिसतो. सो आय मोर दॅन हॅपी टू शेअर दॅट इन्फॉर्मेशन, पण इट इज सेन्सिंग बेसिकली टू गिव्ह दॅट आन्सर. अलका, बोलूया एक आपण. जस्ट कॉमेंट होती ऑटिझम आणि रिलेटेड ह्याच्याविषयी. Sure. सो बेसिकली माझा प्रश्न असा होता की आता तुम्ही हे जे सगळं सांगितलं हे ऍडल्ट्स साठी सांगितलं, पण हे मशीन लहान मुलं किंवा टीनेजर्स किंवा यांच्यासाठी पण वापरता येईल का किंवा केलंय का तुम्ही? सो आपण शाळांमध्ये प्रयोग खूप केलेत 9वी-10वीच्या मुलांवर, आणि ते प्रयोग स्पेसिफिक रिझनसाठी झालेत की किती मुलं ह्यातली डिप्रेशनच्या दिशेने जातात वगैरे, असे प्रयोग आपले चालू आहेत. स्पेसिफिक स्टडी चालू आहे, मी म्हणजे तेवढ्यासाठी चालू आहे. काही लोक त्याचा उपयोग मग त्या मुलांनी कोणतं प्रोफेशन चूज करावं ह्या दिशेने पण चालू आहे, पण आम्ही ह्याच्यावर स्पेसिफिक प्रोजेक्ट करतोय. एक साधारण आम्हाला दिसून आलंय की आत्ताचं जे मशीन आहे, आत्ताचा जो फॉर्म फॅक्टर आहे ते थोडंसं मोठं आहे, ते इथे बसावं लागतं. तर जी लहान मुलं असतात त्यांचं मनगट किंवा त्यांची नाडी इतकी तयार झालेली नसते की त्यांची नाडी अचूक पकडता येईल. आत्ताचा आमचा डेटाबेस हा सगळा 9वीच्या पुढचा आहे. त्याच्या खालचा होऊ शकतं का, करता येईल का, तर ते उत्तर सगळी होत. आत्ता आम्ही केलेलं नाही एवढंच. म्हणजे आत्ता अजून म्हणजे काय की ॲज अ स्मॉल स्टार्टअप एकच गोष्ट आम्ही आत्ता करतोय. एक, आम्ही वैद्यांना विकतोय ज्याच्यातनं आम्ही पैसे कमवतोय. 2, आम्ही डायबिटीजवर काम करतोय. 3, पैसे घेऊन व्हेरिएबल बनवतोय. म्हणजे ॲज अ स्मॉल स्टार्टअप आम्ही 1-2च गोष्टी करू शकतो. जेव्हा आवाका वाढेल कंपनीचा आम्ही नक्की ह्यावर काम करू, पण आत्ता नाही करत. सो सायली, टू आन्सर युअर क्वेश्चन, बेसिकली माझ्याकडे 12च्या वर, जे त्याची नाडी कॅप्चर होते ना ती 12च्या वर होतीये.
So बाराच्या instead of the ages, you have to consider the weight of that person, म्हणजे weight of the kid. So ते समजा 190s च्या मध्ये असेल ना, 90 pounds to 100 pounds. So the nadi is getting captured well. So त्याच्यामध्ये Yeah. काही मुलं जी 12च्या आहेत वरती ती कॅप्चर होत आहेत. नाही आणि परफेक्ट. हा म्हणजे ती नाडी डेव्हलप पाहिजे आणि मनगटाला हा, थोडा तर आकार तुझं पाहिजे की muscles पाहिजेत ज्याच्यामध्ये ते तिकडे बरोबर. कॅप्चर्ड. नाडी घेता येईल. म्हणजे हा एक एरिया आहे डॉक्टर जोशी, हा तुम्ही नक्की तुमच्या पाईपलाईन मध्ये ठेवा, कारण ADHD, ऑटिझम आणि हे इतर जे लहान वयात होणाऱ्या गोष्टी आहेत की ज्या आय एम शुअर म्हणजे त्यालाही आयुर्वेदिक बेस असणार, तर ते सुद्धा कॅप्चर करता येईल. सो थँक्यू. नक्की नक्की. सो आता पुढचा एक प्रश्न आहे जो संजय यांनी विचारलाय. Will you be combining facial images, which is very, very good question, facial images and coordinating nadi changes to draw conclusions? सो आत्ताचे जे डायबिटीस साठीचा जो पायलट आहे त्याच्यामध्ये अष्टविधेतले आपण 6 नाही 5 घेतले. चेहरा, डोळे, आवाज, जीभ आणि नाडी बेसिकली. सो दीज आर ऑल ह्या 5 गोष्टी. ह्या सगळ्याचे आपण इमेजेस आणि व्हिडिओ घेतो. सो बेसिकली असा एक व्हिडिओ, चेहऱ्याचा व्हिडिओ, हाताचे ठसे, पायाचे, पूर्ण असा हात उभा करून आकृती, असं सगळं आपण घेतोय. डेटा कलेक्शन चालू झालंय, मशीन लर्निंग अल्गोरिदम्स एस्टॅब्लिश झालेत. सो 1-2 माझ्याकडे मुलं आहेत की ज्यांचं इमेज प्रोसेसिंग मध्ये वगैरे काम झालंय आणि त्यांनी हे सगळं एस्टॅब्लिश करून ठेवलंय. सो अल्गोरिदम्स आर रेडी, डेटा यायला सुरुवात झालाय. क्लेम करण्यासारखं अजून काही नाही, म्हणजे अजून आमचा अभ्यास सुरू झालाय. पण 100% म्हणजे एखाद्या चांगल्या डॉक्टरचं, मी आयुर्वेद डॉक्टर्स म्हणून असं काही नाही, एखादा चांगला डॉक्टर पेशंटकडे तो आतमध्ये म्हणजे एखाद्या क्लिनिकमध्ये दरवाज्यातनं आत आलं की इन्स्पेक्शन सुरू होतं. कसं चालत आला, कसं बसला, पहिलं तो बोलतोय का मी बोलतोय, बोलताना आवाजामध्ये काय चढ उतार आहेत, मी प्रश्न विचारल्यावर उत्तर काय देतोय, स्वतःहून काय सांगतो, हे सगळंच त्याच्यामध्ये येतं. सो ही सगळीच सिस्टीम म्हणजे आपण ज्याला वेअरेबलने वेढले जाणं जर म्हणतोय आपण 25-30 मध्ये, हे सगळं हेच होणार आहे. सो त्यामुळे त्याच्यावर काम चालू आहे. आणि एक शेवटचा अजून प्रश्न आपण घेणार. त्यांनी विचारलाय सुनीता ताईंनी की अनदर वन इज टू कन्सिडर अबाउट PCOS. सो द PCOS तर 100% कॅप्चर होत आहे, त्याच्याबद्दल 100% ते शंकाच माझा नाही. मी 100% त्यावर काम करणार. थोडासा काय म्हणूया की इट्स गोइंग टू बी नेक्स्ट कॅन्सर असं म्हणायला हरकत नाही, कारण तो बऱ्यापैकी त्रास देणार आहे विथ रिस्पेक्ट टू इन्फर्टिलिटी, आणि त्या दिशेने ऑलरेडी सुरुवात झाली आहे, पण भारतामध्ये देखील तो खूप त्रास देणार आहे. सो इथे एक डॉक्टर अस्मिता वेळे म्हणून खूप छान रिसर्चर आहेत. त्यांच्याबरोबर आत्ताच आमचं MOU झालंय आणि प्रिलिमिनरी पहिला स्टडी सुरू होतोय. आणि PCOS म्हणजे हॉर्मोनल असा एक ओव्हरऑल मोठा आवाका धरला, त्याच्यावर काम सुरू होत आहे. आणि 100% त्याच्यावर म्हणजे डायबिटीस संपल्यावर जर पुढचा प्रॉब्लेम स्टेटमेंट काय असेल तर तो नक्की हॉर्मोनल असेल. त्यातला हॉर्मोनल मधलं काय हे हा प्रिलिमिनरी स्टडी सांगेल आपल्याला की त्यातला कुठला भाग आपण घेणार. ते प्रिलिमिनरी स्टडी मधनं बाहेर येईल, पण 100% त्यावर काम करणार. कारण इट इज म्हणजे PCOS ऑफकोर्स ऍज नॉट अ PCOS, पण त्याच्या बरोबरीने जे सिम्पटम्स असतात ते बऱ्यापैकीच कॅप्चर्ड होत आहेत नाडीमध्ये. म्हणजे वी टेक द इंटेक्स वरनं बऱ्याचशा गोष्टी इज मॅचिंग विथ द विटिएशन ऑफ दोषास बेसिकली. आणि अगदी सोपं सांगायचं तर घरामधली जी महिला आहे ती हेल्दीच पाहिजे, म्हणजे बाकी सगळ्याचे म्हणजे दॅट इज द मेन हे. कारण नाहीतर ते घरामध्ये थोड्या गडबडी होऊ शकतात आणि ते दिसत आहेत. सो घरातली महिला ही हेल्दीच पाहिजे, आणि म्हणजे हा विषय खूप महत्वाचा आहे. अगेन थँक्यू सो मच. आणि तुमचं आजचं प्रेझेंटेशन वॉज अमेझिंग. देर इज नो डाऊट अबाउट इट. आय एम शुअर पीपल आर हिअर हु आर विलिंग टू आस्क मोर. आपल्याला वेळेप्रमाणे आता थांबावं लागतंय काही, कारण सगळ्यांचीच दुपारची गोष्टी आहेत. सो दिस इज अनदर थिंग. सायली, यू हॅव एंडिंग नोट्स, आणि मी ऍक्च्युली तुमचा नंबर आणि माझ्याकडे आहे. सो आय एम ऍडिंग यू ऑन द व्हॉट्सअप ग्रुप, कारण बऱ्याच लोकांना बरेच प्रश्न आहेत. सो आय एम शुअर की तिथे आजचा तुमचा व्हॉट्सअप थोडा फ्लडेड असेल. सो जस्ट मला आवडेल. हेड्स अप. खूपच छान. थँक्यू सो मच. थँक्स अ लॉट. आणि आय एम शुअर की काका तुम्हाला परत अप्रोच करतीलच, पण श्रीयोगासाठी जे आम्ही मंथली सेशन्स घेतोय, इट्स वर्किंग आउट रिअली रिअली वेल. म्हणजे इनफॅक्ट कोणी इकडे आता असेल ज्यांनी नाडी परीक्षा आमच्याकडनं म्हणजे बेसिकली केली आहे नाडी तरंगणीवरनं, आणि इफ यू एनीबडी वॉन्ट्स टू शेअर अ फीडबॅक, प्लीज इफ यू आर विलिंग टू शेअर इट, प्लीज डू इट. सायली, तू केलंयस ऍक्च्युली, अंजलीने केलेलं आहे. हो, आम्ही ऍक्च्युली आम्ही कन्व्हेन्शन मध्ये नाडी तरंगिणीच्या बूथवर गेलो आणि
आम्ही क्युरिओसिटीने गेलो होतो, कारण आम्हाला काही माहिती नव्हतं, जस्ट ऐकलं होतं. पण जेव्हा आम्ही ते केलं आणि तो रिपोर्ट आला हातात, तर म्हणजे ॲटलीस्ट आय वॉज व्हेरी इम्प्रेस्ड आणि ब्लोन अवे बेसिकली, की असंही होऊ शकतं. त्यामुळे ह्याच्यातलं पोटेन्शियल लक्षात आलं आणि म्हणून खूपच छान आहे. आणि मी माझ्या सगळ्या म्हणजे आयुर्वेदिक डॉक्टर असणाऱ्या मैत्रिणी किंवा ह्याच्याशी निगडीत काम करणाऱ्या लोकांना याची माहिती पाठवली आहे आणि आता हे सेशनही मी त्यांना पाठवणार आहे रेकॉर्डेड. मला एक जस्ट म्हणायचं होतं, सगळ्यांनी खूप छान कॉमेंट्स लिहिले आहेत आणि डॉक्टर जोशी तुम्ही ते नक्की वाचा. आणि तुम्हाला त्यांनी असं लिहिलंय की सम डे मे यू गेट द नोबेल प्राइज, सो बेस्ट विशेस फॉर दॅट. मला तर आणि वी विल बी तुम्हाला म्हणजे तुमच्या कार्याला, आणि वी विल बी सो प्राऊड ऑफ यू फॉर यू बिंग पार्ट ऑफ दिस कम्युनिटी. आपलं नेहमीप्रमाणे एक दिवस आपण व्हॉट्सॲप ग्रुप ओपन ठेवणार आहोत आणि डॉक्टर अनिरुद्ध जोशी त्याच्यावर असतील. तर तुमचे जे काही अजून प्रश्न असतील, खरंच खूप प्रश्न आहेत, खूप जणांनी हात पण वर केलेत, पण आपल्याला वेळ नसल्यामुळे आपण उरलेले प्रश्न ग्रुपवर घेऊयात. आणि पुढच्या आठवड्यात मला वाटतं, हा अंजली बोल. नाही, अंजली ते तुझाच आहे. म्हटलं की मी पण ती नाडी तरंगिणीची तर अनिरुद्ध डॉक्टरांना पण बोलायचंय. तुम्ही मला मला बोला. ऍक्च्युली बोलायचं नाहीये, पण मला आवडेल की इकडे विक्रम सर पण आहेत. मला आत्ताच गॅलरी व्ह्यू मध्ये दिसले. त्यांनी ऍक्च्युली वैद्यराजांचा म्हणजे अशोक भटांचा मोठा सहवास त्यांना मिळालाय. म्हणजे मला आवडेल त्यांनी वैद्यराजांबद्दल 1 मिनिट बोलावं, मला खरंच आवडेल. Okay, thank you, Aniruddha. So Aniruddha finished his BTech in 2003, and I finished म्हणण्यापेक्षा I met Vaidyaraj for the first time in 1993. And I knew about him before that. तर त्यांची एक अगदी क्विक गोष्ट सांगतो. अलका आणि आणखीन काही लोकांनी, अलका यू हॅव मेट वहिनी राईट? या आम्ही त्यांच्याकडे जायचो ना, त्यांनी वहिनींची नाडी बघितली. त्यांना आपण आपले सिम्पटम्स सांगायचे नसायचे. सो ही वुड नॉट लाईक पीपल टू टेल हिम हिज सिम्पटम्स. ओके, त्यांनी नाडी बघितली आणि वहिनींना म्हटलं की तुमच्या डाव्या गुडघ्यामध्ये दुखतंय. दॅट इज हाऊ मायन्यूट हिज रीडिंग वॉज. ते म्हणजे अल्टिमेट होते नाडी परीक्षक. आणि नोबेल प्राईज वगैरे जे आहे ना, हे फार पॉलिटिकल आहे. हे जर नाही मिळालं आपल्याला तर असं समजायचं की आपण बरोबर काम केलंय. ओके, सो डोंट वरी अबाउट इट. यू आर डुईंग ग्रेट वर्क. आणि नोबेल प्राईज जर आमच्या वैद्यराजांना दिलं असतं ना, तर नोबेल प्राईजची उंची वाढली असती. दॅट इज हाऊ ग्रेट ही वॉज. त्यांनी मला थँक्यू. सूर्यनमस्कार शिकवले आणि ते मी आजही करतो आणि आजही शिकवतो लोकांना. ॲट द एज ऑफ 60 समथिंग ही डिड perfect Surya Namaskar. And at the age of 63, I'm doing that perfect Surya Namaskar now because of him. थँक्यू. Thank you, Aniruddha. येस सर. हा, थँक्यू. थँक्यू. सायली, यू हॅव अ वीकली अनाउन्समेंट टू मेक. या अंजली? आपलं पुढच्या आठवड्यातलं सेशन मी बघत होते कुठलं आहे. तर पुढच्या आठवड्यात मला वाटतं माधव देशपांडेंचं आहे ना. येस, हा, नेक्स्ट वीक इज माधव हा, देशपांडे. तर ते आपण माहिती त्याची सगळी ह्याच्यावर टाकूच आहे आपल्या ग्रुपवर. म्हणजे नाही, ती सगळी actually माहिती मिळेल. माधव देशपांडेंचं नाहीये. नेक्स्ट 27 ऑक्टोबर राईट. हा हा पसायदानवर आहे. पसायदान, हा, हा. मग तू सांग ना हो अंजली, सॉरी. सांग ना. हा, तर विजय जोशी हे पसायदान या विषयावर बोलणार आहेत. म्हणजे सुख दुःख आणि त्याच्यानंतर सुखरूपता, म्हणजे जे काही तत्व असतं, सच्चिदानंद तत्व, आनंदरूप तत्व, तिकडे एकरूप व्हायचं कसं, हे पसायदाना थ्रू माऊलींनी केलेला संदेश, त्याच्याबद्दलचं विश्लेषण श्री विजय जोशी पुढल्या रविवारी करणार आहेत. आणि विजय जोशी कोण हे ते पण सांग. माझे बाबा आहेत ते. थँक्यू डॉक्टर अनिरुद्ध जोशी. तुम्ही ऑल द वे थँक्यू. पुण्याहून जॉईन झालात. थँक्यू व्हेरी मच. थँक्स अ लॉट. थँक्स अगेन. Looking forward to the conversation over WhatsApp or a day. Absolutely. I'm adding you in right now.